सगळ्यांना माझा आवाज व्यवस्थित येतोय? हो हो ओके. हो, येतोय येतोय. हो, येतोय येतोय. धन्यवाद धन्यवाद. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण. तर आपण तिसऱ्या अध्यायावर आहोत, कर्मयोग. ज्या कर्मयोगाने आपण भगवंतांशी जोडले जातोय. मग ज्या पहिल्या 2 अध्यायांमध्ये आपण इतरही योग बघितले आहेत, जिथे अर्जुनाने आपलं शस्त्र ठेवून दिलेलं आहे आणि विषाद झालेलं आहे, मन विषण्ण झालेलं आहे, पण तिथे भगवंत समजावतायत. भगवंत गुरु झालेले आहेत आणि समजावतायत. या ना त्या मार्गाने भगवंत निश्चितच अर्जुनाचं मन वळवण्याचा प्रयत्न करतायत. मग जो दृष्टिकोन आहे अर्जुनाचा, तो अर्जुनाचा दृष्टिकोन बदलणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणूनच जे काही तू विचार करतो आहेस, तो योग्य पद्धतीने न करता असा विचार कर की जेणेकरून तू हे कर्म कशा प्रकारे केलं पाहिजेस. आणि म्हणून मग ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंतांनी त्या प्रत्येक कारणांचा कारण मीमांसा आणि त्याप्रमाणे त्या कारणाला उत्तर दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे ज्याच्यामध्ये त्याला आनंद वाटत नाहीये, जे पापकर्म वाटतं आहे, किंवा मग कौटुंबिक परंपरेला कुठेतरी धोका निर्माण झालेला वाटतोय अर्जुनाच्या मनामध्ये, आणि हे सगळ्या विचारांनी कुठेतरी मनात करुणा दाटून आलेली आहे आपल्या भावंडांविषयी, की आपणच आपल्या भावंडांशी युद्ध कसं करायचं, आपण आपल्या पितामहांशी युद्ध कसं करायचं. आणि ह्या सगळ्या गोष्टींनी मग कुठेतरी प्रोकास्टिनेशन आहे. हो, अर्जुनाला युद्धच करायचं नाहीये, मग कुठल्या ना कुठल्या मार्गाने तो अर्जुना भगवंतांना कारण सांगतोय की मला हे युद्ध करायचंच नाहीये. आणि म्हणूनच जेव्हा भगवंत म्हणतात अरे तू क्षत्रिय आहेस आणि तुझं तुला कर्म केलं पाहिजे, तू कर्तव्य केलंच पाहिजे, पण तरी पण भगवंत सांगतायत. आणि भगवंतांनी सांगितल्यावरही पुन्हा अर्जुनाच्या मनामध्ये जे प्रश्न निर्माण झालेले आहेत, मग तिसऱ्या अध्यायाच्या सुरुवातीला जे आपण बघितलं की मग कुठेतरी बुद्धियोग आणि ज्ञानयोग या गोष्टींमध्ये कुठेतरी अर्जुनाचं कुठेतरी पुन्हा कन्फ्युजन झालेलं आहे. की एकीकडे तुम्ही मला सांगताय की मी शरीर नाही, मी आत्मा आहे, मग काय करायचं या आत्म्याला, युद्ध करून काय करायचंय, जिंकून काय करायचं आहे. आणि तिथेच मग तुम्ही मला कर्माविषयी पण सांगताय, मग तो कर्मयोग श्रेष्ठ आहे का बुद्धियोग श्रेष्ठ आहे. मग कुठेतरी तो इनर्शिया आहे अर्जुनाच्या मनामध्ये, त्यांनी त्या बुद्धियोगाला वेगळ्या अर्थी घेतलेला आहे. परंतु इथे भगवंत उल्लेख करून सांगतायत, कर्मयोगाचं महत्व सांगतायत, कर्म का केलं पाहिजे ते सांगतायत. तुझं कर्म तू केलं पाहिजेस, तुझं कर्तव्य तू केलं पाहिजे, तुझं विहित कर्म तू केलं पाहिजेस. आणि म्हणून आपण आतापर्यंत ज्या श्लोकांचं विवेचन केलेलं आहे, निरूपण केलेलं आहे, त्यामध्ये आपण या सगळ्याचा उल्लेख बघितलेला आहे. आणि मग त्याच्या आधीचा एक श्लोक जर घेण्याचं आपण म्हटलं, यद्यदाचरती, की मग अर्जुनाला जे वाटतंय की मग कुठेतरी त्यांनी कौटुंबिक परंपरेला जेव्हा धोका निर्माण झालेला वाटतोय, तेव्हा मग अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं यद्यदाचरती श्रेष्ठ तत्तदेवे तरो जनः सयत प्रमाणम कुरुते लोकस्तदनुवर्तत. लोक अनुसरण करणार. आणि म्हणूनच तू एक आदर्श व्यक्ती बनायचंस. तू स्वतःचा आदर्श लोकांना जर घालून दिलास, तर त्या आदर्श व्यक्तीच्या पावलावर पाऊल ठेवून ती लोक चालत असतात. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे तुला तो आदर्श निर्माण करायचा आहे. आणि या सगळ्याला आपण जाणून मग इथे कुठेतरी भगवंतांनी जे सांगितलेलं आहे की आपण आधीच्या श्लोकामध्ये जाण्याचा प्रयत्न केलेला आहे, की अनुसरण आणि अनुकरण याच्यातला फरक जाण्याचा आपण प्रयत्न केला होता. तुम्हाला आठवत असेल तर अगदी शेवटी शेवटी जेव्हा आपण गेल्या अध्यायाच्या होतो, तेव्हा आपण त्या श्लोकामध्ये जाणण्याचा प्रयत्न केला की अनुसरण आणि अनुकरण काय आहे. आणि जिथे भगवंत प्रत्यक्ष स्वतःच्या उदाहरणांसह सांगतायत की मी नियत कर्मांचं आचरण करतो, मला काहीच प्राप्त करायची गरज नाही. तिन्ही लोकांमध्ये आहो जे ज्यांच्याकडे जे षट ऐश्वर्याने, मला 1 मिनिट द्या, मी फक्त पाणी आणते माझ्यासाठी. आणि म्हणूनच अनुकरण आणि अनुसरण यामधला फरक जाणण्याचा आपण इथे प्रयत्न केलाय. ज्या भगवंतांनी प्रत्यक्ष स्वतःच्या उदाहरणांसह की कुठलीही वर्णसंकर बघा, मग इथे वर्णसंकर आणि वर्णाश्रम पद्धती यामधला फरकही आपण जाणू शकतो. वर्णसंकर म्हणजे कुठेतरी काय म्हणतो ना,
ज्या प्रकारे अयोग्य प्रकारे, मग जसं आपण बघितलं की ज्या स्त्री पुरुषांना मग जसं कौटुंबिक परंपरेला धोका का वाटतोय अर्जुनाला, कारण कुठेतरी त्या कुटुंबातला जो मुख्य कर्ता पुरुष आहे तोच जर मरण पावला या युद्धामध्ये, तर मग काय होईल त्या कुटुंबाचं, आणि मग ती स्त्री किती भरकटेल. आणि मग अशा प्रकारे ज्या अनिच्छित अशा कुठेतरी संततींची निर्मिती होईल, आणि या सगळ्यामुळे कुठेतरी काय होणार आहे, तर कुठेतरी या सगळ्याला अनैतिकता येणार आहे. आणि म्हणूनच मग त्या पद्धतीने त्या गोष्टी न होण्यासाठी भगवंत सांगतायत की मला कशाची, मग भगवंतांना या कर्म करण्यापासून कुठलंच फळ उपभोगायचं नाहीये हो. आणि म्हणूनच त्या कर्मबंधनात तर भगवंत नाहीच अडकणार आहे, कारण भगवंत हे आध्यात्मिक आहेत. हा मोठा फरक आपण जाणलेला आहे आधीच. आणि याच्या पुढेही आपण बऱ्याच वेळेला याचा उल्लेख होणार आहोत. ज्या ज्या 5 विषयांना ईश्वर, जीव, प्रकृती, कार्य आणि काळ आणि कर्म या 5 विषयांवर आधारित आहे भगवद्गीता. आणि याच्यामध्ये याच्यापैकी आपण ईश्वर आणि जीव जे 2 जाणतोय, या ईश्वर हे अध्यात्म, ईश्वर म्हणजे भगवंत, प्रत्यक्ष उल्लेख या 5ही गोष्टींचा जो आलेला आहे, त्यामध्ये ईश्वर, परमेश्वर हे नियंत्रकांचे नियंत्रक आहेत हो. आणि ते देवतांपेक्षाही श्रेष्ठ आहे. ज्या मुख्य जे प्रिन्सिपल आपण म्हणतो शाळेचे प्रिन्सिपल हे मुख्य असतात, तसे हे सर्वोच्च नियंत्रक आहेत. आणि मग ज्या देवी देवतांचा आपण जो उल्लेख केलेला आहे की देवी देवता या ऍडमिनिस्ट्रेटर्स आहेत, मग ज्या वरुण देवांचं आपण, की मग ज्या त्यागाचं चक्र आपण जाणलेलं आहे, तिथे ही त्याग भावनेने जेव्हा ती कर्म केलं जातं, तेव्हा ते वरुण राजाला अर्पण केलं जातं. जेव्हा ते विष्णूंपर्यंत पोहोचतो यज्ञ, तेव्हा मग देवी देवताही प्रसन्न हो. मग जे भौतिक या प्रकृतीमध्ये ज्या गरजा आवश्यक आहेत, त्या सगळ्या गरजा या देवी देवतांच्या मार्फत पुरवल्या जातात. पण प्रत्यक्ष नियंत्रक कोण आहेत, तर भगवंत आहेत. सर्वोच्च नियंत्रक कोण आहेत, भगवंत आहेत. सर्व देवदेवतांद्वारे पूजनीय असे भगवंत आहेत. सर्व नियंत्यांचे सर्वश्रेष्ठ नियंता आहेत. म्हणूनच ते सर्व प्रकारच्या भौतिक नेत्यांपेक्षा आणि नियंत्रकांपेक्षाही दिव्य आहे, ट्रान्सेंडेंटल, दिव्य आणि सर्वांद्वारे पूजनीय आहे. त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणी नाही, कारण ते सर्व कारणांचे परमकारण. मग ज्या अर्जुनाने परमधाम, परम कारण, परम दिव्य, परम तत्व भगवंत आहे. आणि अशा या भगवंतांचा उल्लेख जो केलेला आहे, ते स्वतःच्या उदाहरणादाखल, की मग कुठलं कर्म भगवंतांनी केलेलं नाहीये. असुरांना ठार मारलेलं आहे. अनेक गायींचं ज्यांनी रक्षण केलेलं आहे, नंदांच्या 9 लाख गायींचं ज्यांनी रक्षण केलेलं आहे, जे गोविंद आहेत, ज्यांचा इंद्रियांवरही नियंत्रण आहे आणि ज्यांचं गायींवरही पूर्णपणे प्रेम, अशा या गोविंदांना आपण जाणतो. ऋषिकेश ज्यांना संबोधलेलं आहे, की जे इंद्रियांचे नियंत्रक आहेत, ज्यांची निर्मिती, इंद्रियांची निर्मिती ज्यांनी केलेली आहे. आणि असे भगवंत हे सर्वांना पूजनीय आहेत. परंतु ते स्वतःच्याच उदाहरणाने दाखवतायत, की मी जर माझं कर्म पूर्णपणे केलं नाही, तर कुठेतरी अराजकता माजेल. आणि मीच या शांतीला मी या शांतीचा नाश करणारा विनाशक ठरेन. आणि म्हणूनच भगवंत त्यांचं कर्म ही पूर्णपणे पार पाडतायत, कुठल्याही कर्माच्या फळाची अपेक्षा न ठेवता. आणि म्हणूनच आपल्याला अनुकरण आणि अनुसरण, आणि अशा भगवंतांचं अनुसरण, अशा भगवंतांना जाणायचंय. मग ते अनुकरण नाही करायचंय, कारण मग जे अनुकरण करायला जातायत ना, ते स्वतःला कुठेतरी दैवी शक्ती असल्याचं जाणवायला बघतायत. आणि म्हणूनच अशा ठिकाणी आपल्याला या ज्या गोवर्धन पर्वताचं आपण उदाहरण गेल्या वेळेला घेतलेलं आहे, की गोवर्धन पर्वत उचलणं तुम्हाला शक्य नाही हो. एखादं जड वस्तू उचलायला गेलं तरी आपली ततपप होते हो. तिथे जिथे शंकरांनी जिथे समुद्र मंथनाच्या वेळी पूर्ण तो विष प्राशन केलेला आहे, त्या विष प्राशन केल्यानंतर जे निळकंठ झालेले आहेत, परंतु आपण एक थेंब जरी त्या विषाचा गेला तरी मनुष्य मृत्यू पावतो हो. मग ते अनुकरण करायला जायचं नाहीये. म्हणून या अनुकरण आणि अनुसरण या गोष्टींमध्ये खूप मोठी तफावत आहे, हे जाणणं खूप महत्वाचं आहे. आणि मला वाटतं जे ज्या प्रकारचं जो जो आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये आणि जो आध्यात्मिक मार्गावर प्रगती करायला बघतोय, तो निश्चितच या गोष्टीला योग्य पद्धतीने जाणू शकेल. क्षमस्व.
आणि म्हणूनच कारण जर मी नियत कर्मांचं पालन काळजीपूर्वक केलं नाही तर हे पार्था सर्व लोक निश्चितच माझ्या मार्गाचं अनुसरण करतील. म्हणून योग्य प्रकारे म्हणून त्या आदर्श व्यक्तीने म्हणून आपण जेव्हा घरात म्हणतो की अरे तू मोठा आहेस, अरे तू घरातला कर्ता पुरुष आहे, तू योग्य पद्धतीने वागलं पाहिजेस, कारण मग कुठेतरी ती आदर्श घरातली ती आदर्श व्यक्ती असते, ज्येष्ठ व्यक्ती असते, ज्याच्या आचरणाला आदर्श मानलं जातं. आणि मग मला त्या माझ्या दादासारखं मला व्हायचंय, मला माझ्या बाबांसारखं व्हायचंय, माझ्या आजोबांसारखं व्हायचंय. का? कारण कुठेतरी त्या व्यक्तीनी अजाणतेपणे आदर्श मानलेलं असतं. कारण जे काही आचरण बघितलेलं असतं आपल्याच घरामध्ये, आपल्या मोठ्या भावाचं, आपल्या वडिलांचं, आपल्या आजोबांचं, हे सगळं आचरण बघितल्यानंतर आपणही तसंच बनावं, आपणही त्याच प्रकारे, मग कुठेतरी ते प्रशंसनीय असतं आचरण. आणि म्हणूनच या सगळ्याचा जो परिणाम असतो त्या आदर्श व्यक्तीचं अनुसरण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणूनच मग भगवंतांनी अर्जुनालाही तेच सांगितलंय की तू क्षत्रिय आहेसच आणि क्षत्रियाने आपलं कर्म केलं पाहिजे. त्याचप्रमाणे तू एक आदर्श व्यक्ती बनलं पाहिजेस. तुझ्याच पावलावर पाऊल टाकून मग इतर राजे सुद्धा युद्धाला त्याचप्रमाणे तोंड देतील. तर आपण पुढे जातोय आणि मग आपण या सगळ्या गोष्टीला जेव्हा जाणलं की मी नियत कर्म केलं नाही तर मग कुठेतरी अरे सॉरी ठीक. तर आपण 25व्या श्लोकाकडे वळतोय आणि 25वा श्लोक आपल्याला सांगतोय सक्ताः कर्मण्य विद्वांसो यथा कुर्वन्ति भारत कुर्याद्विन्दां स्थतां सक्ता चिकीर्षु लोकसंग्रहम्. मग कशा प्रकारे बघा, ज्याप्रमाणे अज्ञानी लोक फळांच्या आसक्तीने आपलं कर्म करतात त्याचप्रमाणे लोकांना योग्य मार्गावर नेण्याकरता विद्वान मनुष्याने अनासक्त होऊन कर्म करावे. मग आता इथे कुठेतरी आपल्याला कर्माचा जो फरक आपण जाणण्याचा प्रयत्न केलाय तो याआधी आपण जाणला की सकाम कर्म, जे कर्म जे रुटीन वर्क केलं जातं ते सकाम कर्म. मग निष्काम कर्म बघितलं आणि अकर्म बघितलं. अकर्म हे निष्काम कर्माच्याच मार्गावरती कुठेतरी पुढे आहे आणि जे विकर्म आहे ते मात्र नियमांच्या विरुद्ध आहे. मग आता इथे काय सांगितलं जातंय, जी कृष्ण भावनाभावित व्यक्ती आहे, विद्वान व्यक्तीला कृष्ण भावनाभावित व्यक्ती म्हटलंय, परंतु जी अज्ञानी व्यक्ती, मग बघा ज्ञानाने या अंधकाराला कुठेतरी दूर करायचंय. ज्ञान, मनुष्याला ज्ञान म्हणून ज्ञानी व्यक्ती म्हणून जेव्हा 7व्या अध्यायात सुद्धा आपल्याला जाणायचंय, जेव्हा 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना शरण जातात तेव्हा ज्ञानी व्यक्ती मात्र भगवंतांना शरण गेलेलं सोडत नाही. कदाचित अर्थार्थी आणि जिज्ञासू हे कुठेतरी दुसऱ्या मार्गावरती जाऊ शकतात, पण ज्ञानी व्यक्ती निश्चितच जात नाही, कारण ती ज्ञानाने त्या अज्ञान रूपी अंधकाराला दूर करत असते आणि म्हणूनच ज्ञानाने ती पुढे त्या आध्यात्मिक मार्गावरती प्रगती करत असते. आणि म्हणून इथे तात्पर्यात सांगितले आपल्याला. कुणाला वाचण्याची इच्छा आहे त्यांनी हँड रेज करा, मी सांगू शकते वाचायला. कुणाला इच्छा आहे वाचायची? येस वाल्मिक प्रभूजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण वाल्मिक प्रभूजी, तुम्हाला अनम्यूट करायला हवंय का? हा, वाचू शकता. नाही, तुम्ही अनुवाद आणि तात्पर्य वाचा प्रभूजी. जय श्री कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे अज्ञानी लोक फलांच्या आसक्तीने आपले कर्म करतात त्याचप्रमाणे लोकांना योग्य मार्गावर नेण्याकरिता विद्वान मनुष्याने अनासक्त होऊन कर्म करावे. तात्पर्य: कृष्ण भावना भावित असलेली व्यक्ती व कृष्ण भावना भावित नसलेली व्यक्ती यामध्ये त्यांच्या भिन्न इच्छांनुसार भेद केला जातो. कृष्ण भावना भावित व्यक्ती कृष्ण भावनेच्या प्रगतीसाठी अयोग्य अशी कोणतीही गोष्ट करीत नाही. कृष्ण भावना भावित मनुष्य हा भौतिक कर्मांमध्ये अतिशय आसक्त असणाऱ्या अज्ञानी व्यक्तीप्रमाणेच कर्म करतो, परंतु तो श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी असे कर्म करतो. तर अज्ञानी व्यक्ती
आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी असे कर्म करीत असते. कृष्णभावित व्यक्तीने कर्म कसे करावे आणि कर्मफल कृष्ण भावनेच्या हेतू प्रित्यर्थ कसे उपयोगात आणावे हे सामान्य लोकांना दाखविणे आवश्यक आहे. हरे कृष्ण. धन्यवाद. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे एका भक्त आणि अभक्त याच्यातला फरक कसा दाखवला आहे बघा, की कृष्ण भावना भावित व्यक्ती तेच कर्म करत असते, परंतु ते भगवंतांच्या संतुष्टीसाठी करत असते. पण त्याच वेळी एक अज्ञानी व्यक्ती जी कृष्ण भावनेने कर्म करत नाहीये, तिथे कृष्ण मिसिंग आहे. मग तिथे इंद्रिय वासना आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी सकाम कर्मामध्ये अडकली आहे ती व्यक्ती, आणि म्हणून आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी ती कर्म करत असते. म्हणून कृष्ण भावना भावित व्यक्तीने कर्म कसं करावं आणि कर्मफळ कृष्ण भावनेच्या हेतू प्रित्यर्थ कसं उपयोगात आणावं हे ती आदर्श व्यक्ती इतर लोकांना दाखवून देणं आवश्यक आहे. म्हणून हा जो फरक आहे की मग तेच कर्म हे या भौतिक जगामध्ये कृष्ण भावना भावित व्यक्ती कसं करते आणि कृष्ण भावना भावित नसलेली व्यक्ती कसं करते, आणि म्हणून अशा सामान्य लोकांना यातला फरक दाखवणं हे अत्यंत गरजेचं असतं. तेव्हाच ते त्यातला फरक, आणि जेव्हा कृष्णाच्या संतुष्टीसाठी ती गोष्ट केली जाते मग तुम्ही ते फळ अगदी आपोआप मिळवू शकता. मग त्या फळांपासूनही तुम्ही वंचित होत नाही जेव्हा ते कर्म तुम्ही भगवंतांच्या संतुष्टी करता. हे अत्यंत महत्वाचं आहे, आणि म्हणून हा फरक दाखवणं हे सामान्य लोकांना अत्यंत आवश्यक आहे. न बुद्धिभेदम जनयेद ज्ञानाम कर्म संकीनाम जोषयेत सर्व कर्माणि विद्वान युक्तः समाचरन्. हरे कृष्ण. प्रभूजी वाचू शकता? हरे कृष्ण माताजी. फक्त अनुवाद वाचा प्रभूजी. नियत कर्मांच्या फलामध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्याचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्म थांबविण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना कंसात कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यांमध्ये युक्त करावे. तात्पर्य. नाही ठीक आहे प्रभूजी. हरे कृष्ण. आपण डिस्कस हरे करू. कृष्ण. येस. हरे कृष्ण. आता हरे यामध्ये कृष्ण. काय सांगितलेलं आहे की नियत कर्मांच्या फलामध्ये, मग इथे फरक काय सांगितला जातोय की मग जी व्यक्ती ज्ञान नाहीये, ज्यांना कृष्ण भावनेचं ज्ञान नाहीये, ती व्यक्ती सकाम कर्मामध्ये अडकलेली आहे. आणि अशी सकाम कर्म करणारी व्यक्ती ही सकाम कर्म करताना हे कुठल्याही प्रकारच्या कर्म फळांना कुठेतरी अपेक्षा करत असते. परंतु इथे काय सांगितलंय की मग अशा लोकांना जरी फळांची अपेक्षा असली तरी इतर कृष्ण भावनाभावित व्यक्तींनी त्यांना त्या कर्मापासून वंचित करू नये. की अरे तुला काहीच येणार नाही, तुझं काही होणार नाही, तू हे असं करतोयस, म्हणजे कुठेतरी त्यांना डिमोटिवेट करण्यात अर्थ नसतो. परंतु त्याच विरुद्ध अशा कृष्ण भावनाभावित व्यक्तीने त्यांना यथावकाश विकासासाठी, की जेणेकरून पावलांनी, मग जशी बेबी स्टेप्स असतात ना, तशा अगदी छोट्या छोट्या पावलांनी त्यांची प्रगती कशी होईल, त्यांची कृष्ण भावनेत उन्नती कशी होईल, याकडे कुठेतरी त्यांचं लक्ष वेधलं पाहिजे. आणि म्हणून इथे आपल्याला तात्पर्यात अगदी शेवटी आपल्याला कळेल की जरी अज्ञानी मनुष्याच्या कर्मात व्यत्यय आणावयाचा नसला तरी कृष्ण भावनेमध्ये अल्प प्रगती केलेला मनुष्य वेदोक्त कर्मकांडांवर अवलंबून न राहता प्रत्यक्ष भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न होऊ शकतो. असा भाग्यशाली मनुष्य वैदिक कर्मकांडांचे त्याला पालन करण्याची आवश्यकता नाही, कारण विहित कर्मांचं पालन केल्यामुळे प्राप्त होणाऱ्या सर्व फळांची प्राप्ती त्याला प्रत्यक्ष कृष्ण भावनेद्वारे सुद्धा होऊ शकते. बघा, मग मी असं कर्म केलं, मी हा यज्ञ केला तर मला हे प्राप्त होणार आहे. मग हे कुठेतरी काय झालं, सकाम कर्म झालं, ही रजो प्रवृत्ती झाली. ही रज प्रवृत्ती कशी आहे, कारण कुठेतरी अपेक्षा आहे, कुठेतरी त्यापासून काहीतरी हवंय. आणि म्हणून जसं आपण म्हणतो सत्व, रज आणि तम, कारण आपल्याला या भौतिक जगामध्ये, या आत्ताच्या या सगळ्या जगामध्ये आपण बघितलं तर मला वाटतं 80 ते 90% हे सगळे रजोगुणातच आहेत. कारण सगळ्याचं हवंय, मला हे पण हवंय, मला ते पण हवंय, मला हे सुद्धा हवंय, मला ते सुद्धा. कारण कुठेतरी फक्त ती अपेक्षा आहे.
परंतु म्हणून ती कुठे आहे? तिथे कुठेतरी फक्त इंद्रिय तृप्तीचा विचार केला जातोय. कारण मला हवंय, कारण तो जो मी आहे ना, तो मी आहे तो कुठेतरी स्वतःला तृप्त करायचा प्रयत्न करतोय. तो स्वतःचीच तृषा भागवण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणूनच काय करायचं, की कृष्ण भावनेमध्ये अल्प प्रगती केलेला मनुष्य, मग ही जेव्हा मी म्हटलं बेबी स्टेप्सने जेव्हा जायचंय, तेव्हा मग त्या कर्मकांडांवर अवलंबून न राहता जेव्हा मनुष्य भक्तीच्या मार्गाला कुठेतरी मार्गस्थ होतो, तेव्हा निश्चितच त्या भक्ती मार्गाचा महिमा इतका थोर आहे, की मग त्या फळांपासून सुद्धा तो मनुष्य या भौतिक जगतामध्ये वंचित होत नाही. ती फळं सुद्धा आपोआप त्याला मिळतात. पण भावना काय असते? भावना कृष्ण भावना असते. कारण त्यांनी जाणलेलं असतं, आपण या कर्माच्या फळाची जर अपेक्षा केली, तर आपण या कर्म बंधनांमध्ये अडकणार आहोत. आणि म्हणूनच तो इतर व्यक्तींना, अज्ञानी व्यक्तींना कशा प्रकारे समजावेल, की त्या कृष्ण भावनेमध्ये बेबी स्टेप्सनी, त्या पावला-पावलाने ते कसा प्रवेश करतील. आणि म्हणूनच मग अशी कृष्ण भावना भावित व्यक्ती निश्चितच प्रत्येकाच्या मनामध्ये ती भावना फुलवू शकते. कारण त्या व्यक्तीला ते ज्ञान असतं. त्या व्यक्तीने बऱ्याच गोष्टींचं ज्ञान, की आपण काय केलं सकाम कर्मात, म्हणजे आपण कर्मकांडात अडकतो आहोत आणि आपण काय केल्याने आपण स्वतःच्या इंद्रिय तृप्ती करतो आहोत आणि आपण कसं वागल्याने, आपल्या कुठल्या आचरणाने आपण कृष्णाला संतुष्ट करतो आहोत. मग जो यज्ञ अर्पण करतो आहोत तो कृष्णाला अर्पण करतो आहोत. हे जाणणं महत्वाचं आहे. आणि म्हणून त्या कर्माचा फरक आणि त्या कर्माला योग्य प्रकारे जाणणं हे त्या व्यक्तीचं, हे त्या कृष्ण भावना भावित त्या विद्वान व्यक्तीने उत्तम प्रकारे जाणलेलं असतं. प्रकृतेः क्रियमाणानि गुणहि कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. बघा, की मग कर्माचा करता इथे कुठेतरी तो जो खोटा अहंकार आहे ना, तो इथे दिसतोय. कुठला अहंकार हो आपला? आपलं काय आहे म्हणून आपण मोठा अहंकार मिळवतोय, की हे माझं, हे मी मिळवलंय, हे मी मी केलं आहे, हे घर माझं, हे माझं, ते माझं, हा मी. हा मीच म्हणजे खोटा अहंकार. आणि या खोट्या अहंकाराने व्यक्ती इतकी प्रभावित झालेली आहे, इतकी मोहित झालेली आहे, कारण तो अहंकार कुठेही नेऊ शकतो मग. आणि कारण तो स्वतःलाच त्या गोष्टीचा कर्ता समजतो आहे. परंतु जो कृष्ण भावनेमध्ये आहे, जो विद्वान, जो ज्ञानी व्यक्ती आहे, त्याने मात्र हे जाणलेलं आहे, की या प्रकृतीच्या 3 गुणांद्वारे सत्व, रज आणि तम, जे आपण पुढे जाऊन 14व्या अध्यायामध्ये ज्याचं विश्लेषण जास्त स्वरूपामध्ये बघणार आहोत. सत्व, रज आणि तम या प्रकृतीच्या 3 गुणांद्वारे आपण कर्म करतोय. मग जी कर्म मनुष्याकडून केली जातात त्याच्यावर कोणाचा प्रभाव असतो, तर या त्रिगुणांचा प्रभाव असतो. हे जाणण्याचा प्रयत्न कर. आणि म्हणून पहिले 1-2 ओळी मी फक्त तुमच्यासाठी वाचते. एकाच पातळीवर कार्य करणारे एक कृष्ण भावना भावित मनुष्य, हा बघा, एक कृष्ण भावना भावित मनुष्य आणि दुसरा भौतिक भावनेने प्रभावित झालेला मनुष्य, असे दोघेही वरकरणी एकाच स्तरावर असल्यासारखे दिसतात बरं का. बघा, परंतु त्यांच्या आपापल्या स्थितीमध्ये बराच भेद आहे. भौतिक भावनायुक्त मनुष्याच्या मिथ्या अहंकाराच्या प्रभावामुळे दृढ विश्वास असतो, की आपणच सगळ्या गोष्टींचे करते आहोत. त्याला माहिती नसतं, की शरीराची यंत्रणा ही भगवंतांच्या अध्यक्षतेखाली कार्य करीत असणाऱ्या भौतिक प्रकृतीने निर्माण झालेली असते. कारण त्याची जी शरीराची यंत्रणा आहे, तो ज्याला शरीर मानतोय, कारण तो आत्मा जाणतच नाहीये हो अजून. तो त्या मार्गावर वळलाच नाहीये. कारण माझं शरीर, मला हे हवं, हे माझे कपडे, मला हे आवडतंय, मला हे आवडतं म्हणून मी हे खाणार, मला हे ऐकायला आवडतं म्हणून मी हे ऐकणार, मला हे बघायला आवडतं म्हणून मी हे बघणार. कारण त्याच्या ज्ञानेंद्रियांची तृप्ती, कारण शारीरिक भावनेशी तो अजून संलग्न आहे. तो अजून आत्मिक पातळीवर आलेलाच नाहीये. म्हणून अशी व्यक्ती हे जाणतच नाही, की ही जी शरीराची यंत्रणा आहे ही सगळी भगवंतांच्या त्या भौतिक प्रकृती, मग जी पण भगवंतांचीच आहे हो.
ती माया, ती भौतिक प्रकृती ही भगवंतांचीच निर्मिती आहे आणि त्या भौतिक प्रकृतीच्या नियंत्रणाखाली आपण आहोत. आणि त्याच भौतिक प्रकृतीमध्ये हे सत्व, रज आणि तमो गुण आहेत. आणि त्याच्या प्रभावाखाली मनुष्य वागतोय हे तो मनुष्य जाणत नाही. पण याच्याच विरुद्ध काय? कारण का? कारण त्याचा मिथ्या अहंकार असतो. मिथ्या अहंकाराने युक्त असलेला मनुष्य प्रत्येक गोष्ट स्वतंत्रपणे करण्याचे सार श्रेय स्वतःकडे घेत असतो आणि हेच त्याच्या अज्ञानाचं लक्षण असतं. त्याला माहित नसतं की स्थूल आणि सूक्ष्म, बघा स्थूल म्हणजे काय? तर जे पृथ्वी, आप, वायू, अग्नी आणि जल या 5 तत्वांनी बनलेलं शरीर हे स्थूल शरीर. आणि सूक्ष्म शरीर म्हणजे मन, बुद्धी आणि अहंकार, हे आपलं सूक्ष्म शरीर आहे. आणि म्हणून त्या अज्ञानी व्यक्तीला हे माहिती नसतं की स्थूल आणि सूक्ष्म शरीर म्हणजे भगवंतांच्या आज्ञेनुसार कार्य करणाऱ्या प्रकृतीची निर्मिती आहे. यास्तव त्याने आपले शारीरिक आणि मानसिक कार्ये कृष्ण भावनेमध्ये श्रीकृष्णांच्या सेवेसाठी करणं आवश्यक असतं. अज्ञानी मनुष्य विसरतो, तो अध्यात्मालाच विसरलेला असतो हो. म्हणून तर आपण 13व्या अध्यायात जाणणार आहोत की मूळ स्वभाव आपला आध्यात्मिक आहे हो. आपण मूळ अध्यात्म आहोत, पण आपण या भौतिक प्रकृतीच्या या सगळ्या त्रिगुणांच्या प्रभावाखाली आणि या काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या सगळ्या षड्रिपूंच्या सगळ्या प्रभावाखाली आणि या सगळ्या वेष्टनाने आपण त्या परमात्म्याला, आपण त्या आध्यात्मिक मार्गालाच विसरलोय हो. आणि म्हणून अज्ञानी मनुष्य हे विसरलाय की पुरुषोत्तम भगवान हे ऋषिकेश, इंद्रियांचे स्वामी जाणले जातात. कारण त्या परमात्म्यालाच त्यांनी जाणलं नाही. हा आत्मा या परमात्म्याचा अंश आहे हो. पण त्या परमात्म्याचं अस्तित्वच ज्यांनी जाणलेलं नाही तो अज्ञानी आहे. कारण म्हणूनच तो स्वतःच्या मिथ्या अहंकाराला तो जपतोय कुठेतरी हो. तो अहंकार जपला जातोय, त्या अहंकाराला अजून खतपाणी घातलं जातं कारण तो जाणत नाहीये. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम. भगवंत सगळ्याचे भोक्ते आहेत आणि तेच सगळ्याचे स्वामी आहेत. पण हे ज्याने जाणलं नाही तो मात्र त्या मिथ्या अहंकाराच्या त्या दडपणाखाली जगतो आहे. आणि म्हणून त्याला सगळ्याचं विस्मरण झालेलं आहे. तत्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वान सज्जते. हे महाभाऊ अर्जुना, ज्याला परम सत्याचं ज्ञान आहे बघा, तो इंद्रियांमध्ये किंवा इंद्रिय तृप्तीमध्ये रममाण होत नाही. कारण तो आत्मसाक्षात्काराच्या त्या भावनेमध्ये स्वतःला आणू इच्छितोय. तो भक्तिपूर्ण कर्म आणि सकाम कर्म याच्यामधील भेद उत्तम प्रकारे जाणतो. तो कर्माचा भेद, तो कर्माला उत्तम प्रकारे जाणतो. तो कर्मयोग जाणतो. ज्या कर्माने आपण भगवंतांशी जोडलं जातो ते कृष्ण भावना भावित कर्म तो जाणतो. म्हणून तो सकाम कर्मामध्ये अडकत नाही. कारण ती कर्मफळं त्याला त्या बंधनांमध्ये अडकवतील याची त्याला पूर्णपणे कल्पना आहे. प्रकृतेर्गुणसम्मूढः सज्जन्ते गुणकर्मसु कर्मसु तान् कृत्स्नविदो मदां कृत्स्नविन्न विचालये. हरे कृष्ण. आवाजाची जरा काळजी घ्या. ज्यांना गरज नसेल तर थोडं म्यूट राहा म्हणजे मला डिस्टर्ब होत नाही प्लीज. हरे कृष्ण. धन्यवाद. तर हे श्लोक आपल्याला या गोष्टीविषयीच सांगतायत. म्हणून मी आधीच्या श्लोकामध्ये जे आपण ऐकलं की या प्रकृतीविषयी, मग भौतिक प्रकृतीच्या गुणांनी मोहित झाल्यामुळे अज्ञानी लोक भौतिक कर्मात पूर्णपणे मग्न होतात, आसक्त होतात. पण असे कर्म करणाऱ्यांकडे ज्ञानाचा अभाव असल्यामुळे त्यांचं कर्म जरी कनिष्ठ असलं तरी ज्ञानी जनांनी त्यांना विचलित करू नये. बघा आता ह्याच्यातनं काय जाणायचंय, तर आपल्याला जाणायचं आहे की जरी एखादी अज्ञानी व्यक्ती, बघा की भगवंत काय सांगतायत या व्यक्तींविषयी की ती व्यक्ती सकाम कर्मामध्ये अडकलेली आहे आणि त्या व्यक्तीला ज्ञान नाहीये की त्याने कुठलं कर्म केल्याने तो या कर्म बंधनात अडकणार नाहीये. कारण तो स्वतःच्या त्या मिथ्या अहंकाराला जगतो आहे. कारण तो स्वतःलाच करता समजतोय आणि त्याला सगळ्याचा उपभोग घ्यायचा आहे हो.
मी करतोय म्हणजे माझं आहे सगळं. मी ज्ञानी आहे. मी एकदम हुशार आहे. मी विद्वान आहे. मला या जगातलं जे काही आहे ते मिळवू शकेन मी. माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर मी मिळवू शकेन. एवढी कुठेतरी हा खोटा अहंकार. मग मग तो कॉन्फिडन्स असावा. मग कृष्ण भावना भावित व्यक्तीलाही तो कॉन्फिडन्स आहे. पण कुठेतरी कृतज्ञता आहे हो मनामध्ये. कृतज्ञता मनामध्ये असणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्याला हा शेवटचा पॅराग्राफ फक्त मी वाचते. अज्ञानी मनुष्यांना कृष्ण भावना भावित कर्माचं महत्व असूच शकत नाही. कारण ते कृष्णच जाणत नाहीयेत. त्यांना अस्तित्वच जाणलं नाहीये त्यांनी भगवंतांचं. आपण परमात्म्याचे अंश आहोत. या आत्म्यालाच जाणलं नाहीये तर परमात्मा कुठे जाणताय? म्हणून भगवान श्रीकृष्ण आपल्याला सल्ला देतात, की आपण त्यांना विचलित करण्यामध्ये आपला मौल्यवान वेळ व्यर्थ दवडू नये. पण बघा इथे कसं हे नीट जाणून घ्या. भगवंत सांगतायत, की तुम्ही अशा लोकांना आपण म्हणतो ना, की काय त्यांना सांगून म्हणजे कुठेतरी ते पालथ्या घड्यावर पाणी म्हणतो ना आपण, की कितीही सांगितलं तरी त्यांना काही फरक पडणार नाही. कारण ती भावनाच नाही हो मनामध्ये. म्हणून इथे प्रत्यक्ष भगवंत सल्ला देतायत हो, की तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ अशा व्यक्तींमध्ये दवडू नये. पण बघा, इथे तिथेच आपल्याला भगवत भक्त या भक्तांना भगवंतांपेक्षाही दयाळू म्हटलेलं आहे. मग भगवंतांची इतकी भक्तीमध्ये ते ते त्या भक्तीमध्ये इतके मग्न असतात, की ते भक्त भगवंतांपेक्षाही दयाळू असल्यामुळे ते त्या अज्ञानी व्यक्तीला कृष्ण भावनेमध्ये आणण्याच्या मिशनला स्वीकारतात हो. आणि तो धोका पत्करतात जे आपल्या प्रभुपादांनी केलाय हो. जे आपल्या प्रभुपादांनी केलं, की ते जे अगदी ज्यांच्यामध्ये म्हणजे जे हिप्पी लोकं आहेत, जे अंमली पदार्थांच्या आहारी गेले, त्यांना परिवर्तित केलं हो त्यांनी. इथे भगवंत सल्ला देतायत, पण भगवंतांचा भक्त हा भगवंतांच्या इतका जवळ आहे, की तो भगवंतांपेक्षाही दयाळू होऊन कुठेतरी त्या भावनेला सगळ्यांमध्ये रुजू करू पाहतोय हो. मग ती भले ती व्यक्ती सकाम कर्मात असू दे, ती अज्ञानी असू दे, पण मी तो धोका पत्करला जातोय त्या भक्ताकडून, त्या कृष्ण भावना भावित व्यक्तीकडून. आणि म्हणूनच त्याला कृष्ण भावना भावित कर्मामध्ये संलग्न करण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातो. कारण कृष्ण भावना भावित होऊन कर्म करणं हे मनुष्यासाठी अत्यंत आवश्यक आहे हो. कारण तो हे जाणत नाहीये त्या कर्मफळांमध्ये तो अडकतोय हो. त्या बंधनांमध्ये स्वतःला बद्ध करतोय आणि मग त्या 84 लक्ष योनींमधून पुन्हा त्याला फेरा करत बसायचा आहे हो. मग या जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या सगळ्या चक्रामध्ये त्याला अडकायला लागणार हो. म्हणून त्याला कृष्ण भावनेमध्ये ती कृतज्ञतेची भावना मनात आणणं हे खूप गरजेचं आहे हो. खूप गरजेचं आहे. त्या भगवंतांना सगळं मानणं, की जे काही आहे सर्वं कृष्णार्पणम आणि जे काही आहे ते भगवंतांचं आहे हो. मी कोण त्याला वेगळा करणारा? म्हणून जे काही कर्म मग जी व्यक्ती आपलं सगळं कर्म भगवंतांना रोजच्या रोज मध्येच एक मी आता WhatsAppवर आलं होतं म्हणजे बऱ्याच WhatsAppचे सगळेच काही अगदी फॉलो पण इस्कॉनचे काही असतात ते खूप सुंदर सुंदर असतात म्हणजे जे बऱ्याचशा सीनियर व्यक्ती आणि जे प्रभूजीच आहेत त्यांचं असतं. पण एक डॉक्टर सांगत होते आणि त्यांनी सांगितलं, की कशाप्रकारे मग ते सर्जन आणि त्यांनी अनेक अनेक ऑपरेशन्स मग अनेक केलेली आहेत, शस्त्रक्रिया केलेल्या आहेत, हजारोनी, लाखोनी. परंतु कुठेतरी मनावर दडपण होतं असं वाटत होतं त्यांना स्वतःला आणि कुठेतरी मनात ती निराशा होती. पण ज्यावेळेला त्यांना त्यांना एका विद्वान व्यक्तीनी आणि एका ज्ञानी व्यक्तीने कुठेतरी मार्गदर्शन केलं आणि जेव्हा ते स्वतःचं सगळं कर्म भगवंतांना अर्पण, की मी जे करतोय ते तुझ्या नियंत्रणाखाली, तुझ्या मार्गदर्शनाखाली आणि सगळं जेव्हा अर्पण केलं जातं, तेव्हा ती पूर्ण मन शांत होतं. बघा तुम्ही प्रयत्न करून बघा. म्हणजे ही खरी फॅक्ट आहे, की तुम्ही स्वतःला किती किती मीपणा किती जपाल हो तो. त्या मीपणाला थोडंसं बाजूला ठेवून बघा, किती किती रिलीफ वाटतो आपल्याला. किती रिलीफ वाटतं. हे खूप महत्वाचं आहे. आणि तो रिलीफ म्हणजे काय? तर ती कृतज्ञतेची भावना आहे. नुसताच रिलीफ नाही आणि मग कुठेतरी असं वाटतं नाही आपण त्या बंधनात नाही आहोत आणि खरोखर ते बंधन जाणवत नाही. कारण ज्याचं आहे त्यालाच आपण ते अर्पण करतोय हो. आपण काही वेगळं केलं नाहीये. पण निश्चितच आपल्याला तोच ती बुद्धी देतोय आणि त्यांच्याकडूनच आपल्याला तो मार्ग मिळतोय. उपद्रष्टा अनुमंता.
त्यांच्या अनुमतीशिवाय पान इकडचं तिकडे हलणार नाही हो. बघा तुम्ही भौतिक जगतामध्ये बघत असाल तर कित्येक प्रोजेक्ट्स आहेत असे, कित्येक गोष्टी अशा असतील की ज्या अशाच भिजत घोंगडं पडलाय. का का काय असं असतं? कारण कुठेतरी ती अनुमती, कुठेतरी ती कृतज्ञता महत्वाची आहे. आणि हे जाणणं हे खूप गरजेचं आहे. ही जाणीव असणं हे खूप गरजेचं आहे. आणि ती कृष्ण भावना मनामध्ये जोपासणं आणि स्वतःला त्या आध्यात्मिक मार्गावरती प्रगत करणं हे मनुष्याच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे. मयी सर्वाणी, बघा मयी याचा अर्थ पण पुढे जाऊन आपण बघणार आहोत. मयी म्हणजे काय? मयी सर्वाणि कर्माणि, मयी सर्वाणि कर्माणि संन्यस्याध्यात्मचेतसा निराशीर्निर्ममो भूत्वा युध्यस्व विगतज्वरः. बघा काय एकदा सांगितलंय. वाचणार वाल्मिक प्रभूजी? हरे कृष्ण. खूप छान हरे तात्पर्य. कृष्ण माताजी. म्हणून हे अर्जुन, माझ्या पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन मला तुझी सर्व कर्मे समर्पित करून लाभेच्छा न ठेवता, स्वामित्वाचा दावा न करता आणि आलस्य रहित होऊन युद्ध कर. तात्पर्य: श्री भगवद्गीतेचे प्रयोजन या श्लोकात स्पष्ट करण्यात आले आहे. भगवंत असा उपदेश देतात की जणू काही लष्करी स्थितीला अनुसरूनच स्वकर्तव्यांचे पालन करण्याकरिता मनुष्याने पूर्णपणे कृष्ण भावनाभावित झाले पाहिजे. अशा प्रकारच्या आदेशाने गोष्टी थोड्या कठीण होऊ शकतील, तरी श्रीकृष्णांवर पूर्णपणे विसंबून कर्तव्य पालन केलेच पाहिजे. कारण जीवाची तीच स्वरूप स्थिती आहे. भगवंताच्या सहकार्याविना जीव स्वतंत्रपणे आनंदी होऊ शकत नाही. भगवंताच्या इच्छेच्या अधीन होणे ही जीवाची शाश्वत वैधानिक स्थिती आहे. म्हणून जणू काही अर्जुनाचा सेनापती असल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी त्याला युद्ध करण्याचा आदेश आदेश दिला. इथे आहे. आदेश दिला. भगवंताच्या सदिच्छे प्रित्यर्थ मनुष्याने सर्वस्वाचा त्याग केला पाहिजे आणि त्याच वेळी स्वामित्वाचा दावा न करता आपल्या नियत कर्मांचे पालन केले पाहिजे. अर्जुनाला भगवंताच्या आदेशाबद्दल विचार करावयाचा नव्हता, तर केवळ त्यांच्या आज्ञेचे पालन करावयाचे होते. भगवंत हे सर्व आत्म्यांचे आत्मा आहेत, म्हणून तो स्वतःचा विचार न करता संपूर्णपणे परमात्म्यावर अवलंबून असतो. किंवा दुसऱ्या शब्दात, जो पूर्णपणे कृष्ण भावना भावित असतो त्याला अध्यात्म चेतस म्हटले जाते. निराशीह म्हणजे कर्मफलाची आशा न ठेवता मनुष्याने स्वामीच्या आदेशानुसार कर्म करणे होय. खजिनदार आपल्या मालकासाठी लाखो रुपये मोजतो, पण तो एका पैशावरही आपला दावा करीत नाही. त्याचप्रमाणे मनुष्याने जाणले पाहिजे की जगातील कोणतीही वस्तू कोणा एका व्यक्तीच्या मालकीची नाही, तर प्रत्येक वस्तू भगवंतांच्या मालकीची आहे. हाच मयी या शब्दाचा खरा अर्थ आहे. अशा कृष्ण भावनेमध्ये जेव्हा मनुष्य कर्म करतो तेव्हा निश्चितच तो कोणत्याही गोष्टीवर स्वामित्वाचा दावा करीत नाही. याच भावनेला निर्मम अर्थात माझे काहीच नाही असे म्हटले जाते. शारीरिक स्तरावर संबंधित असणाऱ्या तथाकथित नातलगांचा विचार न करता भगवंतांनी दिलेल्या या कठोर आदेशांचे पालन करण्यास जर कोणी नाखुश असेल, तर त्याने त्या नाखुशीचा त्याग केला पाहिजे. या प्रकारे तो विगत जोर अर्थात जोररहित किंवा आलस्यरहित बनतो. प्रत्येकाला त्याच्या गुणवत्तेप्रमाणे आणि स्थितीप्रमाणे विशिष्ट प्रकारचे कर्म करावे लागते आणि अशा सर्व कर्मांचे आचरण व वर्णन केल्याप्रमाणे कृष्ण भावना भावित होऊन केले जाऊ शकते. यामुळे मनुष्य मोक्ष मार्गावर अग्रेसर होऊ शकतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण प्रभूजी. धन्यवाद. किती सुंदर तात्पर्य दिले. म्हणून काही काही तात्पर्य अगदी म्हणजे मी मोह आवरत नाही की खूप सुंदर प्रकारे समजावलेलं आहे. अगदी अगदी इतकं स्पष्ट केलेलं आहे आणि खूप सुलभ आहे बघ तात्पर्य प्रभुपादांचं. आणि म्हणूनच इथे भगवंत दोन गोष्टींविषयी सांगतायत की मयी म्हणजे काय. मग जो व्यक्ती की या सर्वांवरती हे माझे काय माझे हो, जिथे भगवंत सगळ्याचे मालक आहे आणि निर्मम हो, मग कुठेतरी त्या गोष्टीला स्वतःला माझं आहे या त्याच्या स्वामित्वाचा दावा करण्याची गरज नाहीये.
आणि या सगळ्या भावनेने जेव्हा मनुष्य जगतो, अशा कृष्ण भावनेमध्ये जेव्हा मनुष्य कर्म करतो, तेव्हा तो कोणत्याही गोष्टीवर स्वामित्वाचा, कारण मग ती कृष्ण भावना जर मनामध्ये असेल तर निश्चितच मन कृष्णाला सगळं अर्पण करतंय, हो, कृष्णाच्या संतुष्टीसाठी करतंय, कृष्ण प्रेमामध्ये करतंय, कृष्णाच्या भक्तीमध्ये करतंय. मग तिथे कुठेतरी स्वतःचा तो खोटा अहंकार डोकावणारच नाही, तो मी डोकावणारच नाही. आणि म्हणूनच प्रत्येक वस्तू ही भगवंतांची मालकीची आहे, ही भगवंतांची निर्मिती आहे. हा आत्मा, आपण सुद्धा भगवंतांची निर्मिती आहोत. जिथे आपलं हे शरीर सुद्धा आपण ही भगवंतांची निर्मिती आहे, तिथे इतर गोष्टी काय घेऊन बसलात हो? आपण ज्यांचे अंश आहोत, आपली निर्मिती हे भगवंतांपासून आहे. आणि मग अशी कृष्ण भावना, मग सगळं करा. भौतिक जगामध्ये भगवंतांनी इच्छेची सूट मात्र दिली आहे मनुष्याला, म्हणून तर तिथे अध्यात्म विसरलाय हो. म्हणून तिथे कुठेतरी स्वतःवरतीच मग मी हे करणार आहे, अरे सॉलिड आहे यांचं एकदम स्वतःच्या कर्तृत्वावर सगळं. अहो पण ते कर्तृत्व आलं कुठून? तुम्ही तुम्ही स्वतःला तयार केलं, पण कुठेतरी बेस काय हो? कुठेतरी तुम्ही ज्या मातेने जन्म दिलेला आहे, त्या मातेला, ज्या मातेच्या पोटी आपण जन्म घेतो, मग आपण म्हणतो की असे असे हे आईसारखं आहे, हे वडिलांसारखे आहेत. हे सगळे गुण आणि या गोष्टी आहेत, सगळं सायन्स आहे, त्याच्यामागे जीन्स आहे, जेनेटिक्स आहे, खूप खूप सगळ्या गोष्टी आहेत. पण कुठेतरी जे मूळ आहे ना, हे जे मूळ आहे, की बीज देणारे पिता आणि ही जी सृष्टी आणि या सगळ्याची उत्पत्ती, मग घर बांधलं हो, बिल्डिंग बनली, पण विटा माती कुठून आली ती माती? मग मूळ कुठून आलं हे, याचा का विचार केला जात नाही? म्हणून जे मायावादी, तर्कवादी लोक, की नाही अरे हे तर स्वतःच्या कर्तृत्वावर, आणि मग काही लोक जे आपण म्हटलं की जे अगदी स्वतःला दैवी असल्याचाच दावा करतात, कुठल्या गोष्टीवर काय दैवी असल्याचा दावा? मग जिथे अनुकरण करण्याचा प्रयत्न करताय हो, ज्या गोवर्धन पर्वताला उचलू बघतो, तर असं पर्वत उचलू शकता का हो तुम्ही आम्ही? विष प्राशन करू शकणार आहे का? असं अनुकरण करता करता कोण असं होणार आहे हो? म्हणूनच इथे कुठेतरी भगवंत त्या कृष्ण भावनेबद्दल कशा प्रकारे सांगतायत. आणि म्हणूनच भगवंतांनी दिलेल्या कठोर आदेशांचं पालन करण्यास जर कोणी नाखुश असेल, तर या नाखुशीचा, म्हणून अर्जुनाला भगवंत सांगतायत की मनात ती नाखुशी आणि मनात त्या गोष्टींचा तू विचार करणं बदल. तो विचार जो तुझा अँगल आहे, त्या विचारांचा अँगल आहे, तो तुला बदलायचा. आणि म्हणूनच मग तरच तू आलस्य रहित, कारण हे जे प्रोकास्टिनेशन अर्जुन करतोय, हो, अर्जुनाला करायचं नाही युद्ध म्हणून ही सगळी कारणं सांगतोय. पण भगवंत त्याला त्याच्या कर्तव्याची जाणीव करून देत आहे. आणि म्हणूनच मग या सगळ्या कर्मांचं आचरण जर कृष्ण भावना भावित होऊन केलं जाऊ शकतं, तर निश्चितच मनुष्य स्वतःला त्या आत्मिक पातळीवर आणू शकतो. आणि तरच मग त्या मोक्षाविषयी, की मग ह्या शरीराला, की मी शरीर नाही आत्मा आहे, आणि हा आत्मा एक वस्त्र धारण करतो, पण ते जीर्ण झालेलं वस्त्र टाकून मग दुसरं वस्त्र धारण करतो, या गोष्टीला कुठेतरी जाण्याचा प्रयत्न करेल. ती कृष्ण भावना जर मनामध्ये आली, तर या भावनेमध्ये कुठेतरी प्रगती होईल. आणि मगच मनुष्य त्या मोक्ष मार्गाचा विचार करू शकेल. तरच स्वतःला तो या भौतिक प्रकृतीमधून आणि या जन्म मृत्यू जरा व्याधी या चक्रातून स्वतःला बाहेर काढू शकेल. मगच त्या भगवत धामाची मात्र निश्चित ते तिकीट बुक करणार, कन्फर्म होणार ते तिकीट, की हा जन्म झाल्यावर पुन्हा प्रकृतीत या जन्म नको. या भौतिक प्रकृतीमध्ये पुन्हा या जन्म मृत्यू जरा व्याधीमध्ये पुन्हा परतून यायचं नाहीये. हे तिकीट कन्फर्म होतं. आणि म्हणूनच ती कृष्ण भावना अत्यंत महत्वाची आहे. आणि तरच मनुष्य त्या आध्यात्मिक गोष्टीमध्ये अग्रेसर होऊ शकतो. ये मे मतमिदं नित्यम् अनुतिष्ठन्ति मानवः श्रद्धावन्तो न अनु श्रद्धावन्तनो सूय सॉरी श्रद्धावन्तो न सूयन्तो मुच्यन्तेऽपि कर्मभिः मुच्यन्ते तेऽपि कर्मभिः. जे कोणी माझ्या आदेशानुसार आपलं कर्म करतात आणि या उपदेशांचं द्वेषरहित, द्वेष खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवा, द्वेषरहित होऊन श्रद्धेने अनुसरण करतात, ते सकाम कर्माच्या बंधनातून मुक्त होतात. 9व्या अध्यायात तिथे राजगुह्य ज्ञान घेताना भगवंत अर्जुनाला सांगतायत, तू माझा कधीच द्वेष केला नाहीस, म्हणून हे ज्ञान असं गुह्य, राजगुह्य ज्ञान मी तुला देतोय. कारण हा जो द्वेष आहे ना,
हा द्वेष सगळ्याची पुढे जाऊन आपण याचं जास्त विश्लेषण करू. कारण मग हा ज्यांनी द्वेष केला, ज्या शिशुपालाचं उदाहरण, की आयुष्यभर ज्यांनी कृष्ण कृष्ण त्याच्या मनामध्ये असेल, पण मनात भावना काय हो? द्वेषी भावना. कंस मामाने अर्जुन कृष्ण, कारण कृष्ण तुला देवकीचा 8वा पुत्र मानणार आहे म्हणून आयुष्यभर कृष्ण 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 मनामध्ये होता, पण कृष्णाची भावना, त्या मनामध्ये कृष्ण असल्याची भावना कुठली हो त्या कंसाची? तर द्वेषी भावना, मत्सरी भावना. आणि म्हणूनच त्या मत्सराच्या भावनेमध्ये ज्यांनी केलं त्यांचा नाश झालेला आहे, विनाश झालेला. परंतु इथे भगवंत सांगण्याचा तोच, म्हणून त्या द्वेषाबद्दल आपण पुढे जाऊन चर्चा करणारच आहोत. त्या वेळेला ती अजून विश्लेषण होईल त्याचं. म्हणून जे श्रद्धेने, म्हणून भक्तीच्या मार्गावरती ह्या 9 टप्प्यांवरचा पहिला टप्पा, हा मी नेहमी सांगते, प्रत्येक अध्याय त्याचा उल्लेख केला जातो, की श्रद्धा हा पहिला टप्पा. कारण आडातच नाही, तो पोऱ्यात कुठून येणार हो? ती श्रद्धा जर मनामध्ये नसेल तर मग तुम्ही भगवंताला मानूच शकत नाही. मग तुम्ही त्याच्यावर भरपूर विधानं करू शकता हो, जे आता आपण ऐकतोय, किंवा बऱ्याच गोष्टी जे आपल्या ज्ञानाने त्यांच्या आयडिओलॉजीज आणि त्यांच्या स्वतःचे तर्क वितर्क शास्त्र करतायत, आणि जे काही गोष्टी, कारण त्या गोष्टीचं वेदाचा शास्त्राचा अभ्यासच केलेला नाही, त्याविषयीचं ज्ञानच नाही, हे अज्ञान बोलतंय. आणि मग ती श्रद्धा मनामध्ये असेल तर निश्चितच त्या टप्प्यावरती अजून पुढे जाता येतं. कारण मग या आदर्श आणि ज्या विद्वान, ज्या आपण आता पुढचे जे काही त्या भावनेमध्ये असतील त्यांचं, मग जसं मी म्हटलं की कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी असं त्याच्यामध्ये कॅटेगराईज केलं जातं. मग कनिष्ठ अधिकारी आपण त्याच्याही खालच्या ह्याच्यावरती आहोत अजून, कारण कुठेतरी आपण फक्त अजून त्या भावनेमध्ये स्वतःला कुठेतरी मार्गस्थ केलेलं आहे, कुठेतरी ती आपल्याला मिळाली आहे, चाचपडतात पण आपण कुठेतरी त्या भावनेमध्ये आता आपल्याला, आपल्या सुदैवाने आपण कुठेतरी या असोसिएशन मध्ये कुठेतरी आलेलो आहोत, आणि आपल्यामध्ये ती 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 निर्माण झालेली आहे, आणि आपल्यामध्ये जी आहे त्याचीच कुठेतरी प्रगती होतीये. म्हणून सुदैव आहे की आपल्याला हे असोसिएशन मिळालेलं आहे आणि आपल्याला मार्ग सापडलेला आहे. आणि म्हणूनच ज्यांना हे, जे या उपदेशांचं द्वेषरहित होऊन अनुसरण करतात, ते निश्चितच त्या कर्मबंधनापासून मुक्त असतात. आणि म्हणून ते भगवंतांच्या आदेशानुसार ते कर्तव्य करतात. त्यांच्या त्यांच्या सांगण्यानुसार ते कर्तव्य केलं जातं. जे कृष्ण अर्जुनाला सांगतायत, की तू जे करतोयस ते माझ्यासाठी कर. कृष्ण भावनेमध्ये करायचंयस आणि ते युद्ध तू मला अर्पण कर. आणि म्हणूनच तू उठ, तू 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 दृढ विश्वासाने उठ आणि निश्चितपणे हे युद्ध कर. हे भगवंत अर्जुनाला सांगतात. ये त्वेधभ्यसूयन्तो नानुतिष्ठन्ति मे मतम् सर्वज्ञानविमूढास्तां तद्विद्धि नष्टान चेतसः. हरे कृष्ण प्रभुजी, वाचणार? हरे कृष्ण माताजी. परंतु जे द्वेष भावनेने या आदेशांची उपेक्षा करतात आणि त्यांचे पालन करीत नाहीत, त्यांना ज्ञानशून्य मूढ आणि सिद्धी प्राप्त करण्याच्या प्रयत्नात ते भ्रष्ट झालेले आहेत असे समजावे. तात्पर्य: श्रीकृष्ण भावनाभावित न होण्याचा दोष या श्लोकात स्पष्टपणे सांगितला आहे. ज्याप्रमाणे उच्च शासकीय अधिकाऱ्यांच्या आज्ञेचा भंग केल्यास शिक्षा होते, त्याचप्रमाणे पुरुषोत्तम श्री भगवान यांची अवज्ञा केल्यास निश्चितच शिक्षा होते. अवज्ञा करणारा कितीही महान असला तरी तो हृदयशून्य असल्यामुळे त्याला स्वतःच्या आत्म्याविषयी तसेच परब्रह्म परमात्मा आणि भगवान यांच्याविषयी सुद्धा अज्ञान असते. म्हणून त्यांच्यासाठी जीवनसिद्धीची मुळीच आशा नसते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे कृष्ण भावना भावित न होण्याचा दोष अगदी क्लिअरली सांगितलं. कारण जे द्वेष भावनेने या आदेशांची उपेक्षा करतात, कारण मग काय करायचंय, जिथे जिथे दुर्लक्ष केलं जातं, जिथे त्या गोष्टीला मानलंच जात नाही, की मग त्या गोष्टी मी मानत नाही, मला विश्वास नाही, मी नास्तिक आहे, मला या गोष्टींवर अजिबात विश्वास नाही. अहो पण विश्वास नाही, त्याचं ज्ञान घेतलंय का तुम्ही? त्याविषयी जाण्याचा प्रयत्न तरी केलाय? कुठल्या बेसनी तुम्ही सांगताय तुम्ही त्याच्यावर विश्वास नाहीये? हॅव यू रिअली ट्राईड टू अंडरस्टँड दॅट? तुम्ही वाचलेत त्याच्याविषयी, तुम्ही त्याविषयी ज्ञान घेतलंय, तुम्ही शास्त्र वाचलंय, वेद वाचलेत, तुम्ही याविषयी जाणण्याचं भगवद्गीता वाचलीय, भागवतम वाचलंय. मग हे सगळे जे
याच्यामध्ये जे ज्ञान दिलेलं आहे, ह्या ज्ञानानेच आपण पुढे जाऊ शकतो आणि त्या ज्ञानच आपलं बोलत असतो. परंतु जे द्वेष, कारण मग कुठेतरी मनामध्ये द्वेष आहे, त्या परमात्म्याविषयी द्वेष आहे बघा, की परमात्म्याविषयी द्वेष असणं किती चुकीची गोष्ट आहे आणि म्हणून त्याचा दोष इथे सांगितलेला आहे. आणि म्हणून जसं आपण एखादी उच्च कोणाचा तरी अपमान केला, तर तेव्हा जेव्हा शिक्षा भोगायला लागते, कारण या एखाद्या आपण कोर्टामध्ये उभे आहोत आणि एखादी व्यक्तीनी जर त्या कोर्टामध्ये उच्च त्या मेन जजचा जर अपमान केला, तर निश्चितच त्याला त्या ठराविक कलमाद्वारे शिक्षा भोगायला लागते. त्याचप्रमाणे कृष्ण भावनेचा, कृष्णाचा, भगवान पुरुषोत्तमांचा जर कुठेतरी त्यांच्या आज्ञेचं पालन केलं गेलं नाही, अवज्ञा केली गेली, तर निश्चितच त्याची शिक्षा होते. ती आपल्याला माहिती आहे. ती जो तो जाणतो. मग कोणालाही वेगळं सांगायला लागत नाही आपल्याला. मला नाही वाटत, की जो तो या प्रकृतीमध्ये आणि जो तो आपापल्या आयुष्याच्या मार्गावरती निश्चितच प्रत्येक जे चढ उतार चालू असतात आपण बघतो आणि मग ज्या गोष्टींची अवज्ञा केलेली आहे किंवा ज्या गोष्टी आपण डेलिबरेटली करतो, काही गोष्टी बघा, तुम्ही स्वतःचाच अनुभव स्वतःच चाटपडण्याचा प्रयत्न करा. मग कुठेतरी आपण हे मुद्दाम केलेलं आहे तेव्हा निश्चित कुठेतरी ठेच लागते, कुठेतरी ठेच लागते. निश्चितच त्या गोष्टीचं कुठेतरी भोगायला लागतं आणि मग त्या कर्माचीच फळं असतात, म्हणून कर्माचे भोग असे म्हटले जातात. पण ते कर्म करतानाच जर कृष्ण भावना भावित केलं, तर कुठे त्या कर्माची फळं भोगायला लागणार आहेत. मग निश्चितच त्या कर्मफळाच्या बंधनातूनही मुक्ती होईल आणि कुठेतरी त्याचे जे परिणाम आहेत ना, ते निश्चितच भगवंत सांगतायत, की जे पापांमधून आलेले आहेत, ज्यांनी पुढे जाऊन भगवंतांनी 9व्या अध्यायात सांगितलं, की अत्यंत पापकर्म केलेलं आहे, परंतु जे स्वतःला भक्ती मार्गावरती ज्यांनी आणलंय, ज्यांनी कृष्ण भावनेत आणलंय, ते निश्चितच मोक्षाच्या मार्गाला लागतात. निश्चितच त्यांना ते संत बनतात, ऋषी बनतात. मग ती भावना जोपासणं आणि तितक्या पातळीला जाणं हे अत्यंत आवश्यक आहे. मग तो कितीही महान असलेली व्यक्ती असू दे, हृदयशून्य असल्यामुळे, कारण मग त्याला त्या भावनाच नाही येत. श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, रुची, निष्ठा, भगवंतांप्रती आसक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती, हे सगळ्या भावना आहेत हो. याच्यामध्ये कुठेतरी प्रगती करतोय मनुष्य. कसा? तर श्रद्धा मनामध्ये आहे. मग त्या साधू संघामुळे ती श्रद्धा कुठेतरी जोपासली जाते. मग भजन क्रिया केली जाते, ज्याच्यामध्ये या सगळ्या जसं आपण म्हटलं ना, संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. अभ्युदय काय आहे? तर भजन क्रिया, भगवंतांचं भजन, संकीर्तन, या सगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत, ज्या ऍक्टिव्हिटीजमुळे आपण त्याला जोपासतो. जसं आपण एखाद्या छोट्या रोपट्याला जसं पाणी घालत राहतो, खत घालतो, मगच ते वाढतं ना, त्याचप्रमाणे आपण त्या श्रद्धेला साधू संग, भजन क्रिया आणि मग या भौतिक गोष्टींना अनर्थ, जी निवृत्ती कशाची घ्यायची, तर हे काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या षड्रिपूंपासून कुठेतरी आपल्याला त्याची निवृत्ती घ्यायची, म्हणजे त्या अनर्थ या सगळ्या गोष्टींपासून स्वतःला नियंत्रित, स्वतःला बाहेर काढायचे. अशा टप्प्यांवरती पण हृदयशून्य असलेली व्यक्ती, ज्याच्याकडे ही भावनाच नाही, त्याच्याकडे जीवनसिद्धीची मूळ अशी आशाच नसते. मग त्या आत्मसाक्षात्कारी काय हो, कुठली सिद्धी मिळवण्याच्या किंवा कुठल्याही गोष्टीवर आध्यात्मिक स्वरूपाची कुठे त्याला काय म्हणतात त्याला चाडच नसते. अशा प्रकारे आपण या व्यक्तीला जाणतो. सदृशं चेष्टते स्वयः प्रकृते ज्ञानवानपि प्रकृतीं यान्ति भूतानि निग्रह किं करिष्यति. ज्ञानी मनुष्य सुद्धा आपल्या स्वतःच्या प्रकृतीने कार्य करतो, कारण प्रत्येक जण 3 गुणांद्वारे प्राप्त झालेल्या प्रकृतीनुसार कार्य करतो. बळेच निग्रह केल्याने काय साधणार आहे? मग शेवटचं थोडंसं वाचते मी आणि मग आपण चर्चा करू. भौतिक अस्तित्वासाठी एखादा जरी आपल्या विहित कर्मामध्ये मग्न असला, तरी त्याला भौतिक जंजाळातून मुक्त होण्यास कृष्ण भावना सहाय्यकारक ठरते. म्हणून पूर्णपणे कृष्ण भावनाभावित झाल्याविना मनुष्याने आपल्या नियत कर्मांचा त्याग करू नये. अचानकपणे कोणीही नियत कर्मांचा त्याग करून कृत्रिम रीतीने तथाकथित योगी किंवा अध्यात्मवादी होऊ नये. त्याने आपल्या प्राप्त परिस्थितीचं स्थित राहून, बघा शेवटचं वाक्य महत्वाचं, त्याने आपल्या प्राप्त परिस्थितीच स्थित राहून उत्तम प्रशिक्षणाखाली कृष्ण भावनेची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करणं योग्य आहे. याप्रमाणे तो श्रीकृष्णांच्या मायाशक्तीच्या तावडीतून मुक्त होऊ शकतो.
आणि याला आपण पुढे जाऊन कुठेतरी 6व्या अध्यायात जाणणार आहोत की मग फलगू वैराग्य आणि युक्त वैराग्य, की मग फक्त त्या भौतिक गोष्टींपासून तथाकथित कृत्रिम पद्धतीने सडनली असं काहीतरी जो आपण त्या मिथ्याचार त्या साधूच्या चेहऱ्यावर बघितला, की मग त्या भौतिक गोष्टींपासून वस्त्र वगैरे भगवी आहेत, पण ते मनाचं काय हो? म्हणून त्या मनाचं नियंत्रण हे महत्वाचं आहे. भले तुम्ही कुठली वस्त्र बाह्य स्वरूपाचं नाहीये इथे महत्व. तिथे कुठेतरी आंतरिक स्वच्छता महत्वाची आहे. ते जे अनर्थ निवृत्ती करायची ही आंतरिक आतून करायची आहे. नुसतंच ते त्याग करून आणि कृत्रिम रीतीने तथाकथित योगी किंवा अध्यात्मवादी सडनली अशी ट्रान्सफॉर्मेशन होणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि म्हणून ते करूही नये. तर त्याने काय करावं? त्याने कृष्ण भावनाभावित व्यक्तीच्या सान्निध्यात राहून किंवा उत्तम आध्यात्मिक गुरुकडून ज्ञान घेऊन त्याने त्या प्रशिक्षणाने ती भावना स्वतःमध्ये डेव्हलप करावी. तरच या कृष्णाच्या माया शक्तीमध्ये तो येणार नाही. बघा तुम्ही, ज्यांना जे कृष्ण भावनेमध्ये आहेत ना, मग जे असोसिएशन, मी खरंच आमच्या म्हणजे अनुभव सांगावासा वाटतो, की आम्ही एक भक्तिवृक्षाचं जे भक्तिवृक्ष म्हणून आपण चालवतो, ते तुम्ही सगळ्यांसाठी पण मला सुरू करायचंय. आपल्याकडे ऑलरेडी 2 ग्रुप्स आहेत, की जिथे चर्चा विनिमय केला जातो आणि खूप सुंदर रीतीने इंटरॅक्शन असतं. मग जेव्हा आपण म्हणतो, की साधू संघ हे जे असोसिएशन आहे ना, एक इतकं महत्वाचं आहे बघा, की मग ज्यांना त्या कृष्ण भावनेमध्ये स्वतःला अ, प्रगत करण्याची इतकी इतकी कुठेतरी मनामध्ये इच्छा असते, त्यांना निश्चितच मग या मोह-मायेमध्ये गुरफटायचं नसतं. आणि म्हणून जर ते असोसिएशन त्यांनी मिस केलं, आता हा क्लास आपला आहे, मला खूप म्हणजे मी आज फोन केले सगळ्यांना, म्हणजे तुमच्यावर आहे. तुम्हाला ही कृष्ण भावना मग जसं आपण या प्रगत अभ्यासावर जातो आहोत, तर या प्रगत अभ्यासामध्ये आपल्यामधलं असणारं इंटरॅक्शन आणि आपण ह्या प्रत्येक श्लोकाचं निरूपण जे करण्याचा प्रयत्न करतोय, की आपण इन डिटेल्स जातोय त्याच्यामध्ये आणि कुठेतरी आम्ही आमच्या आता भक्तिशास्त्रीचा क्लास असू दे, या भक्ती वृक्षाचा, सो आय ऑल्वेज लुक फॉरवर्ड, कारण आपल्यामध्ये ते डेव्हलप करायची तळमळ पाहिजे हो. कुठेतरी जर आपण याच्यापासून 2 दिवस जरी लांब गेलो ना, तरी तुम्हाला जाणवेल, ज्यांना कृष्ण भावनेमध्ये स्वतःला डेव्हलप करायचंय, त्यांना जर 2 दिवस जरी ते असोसिएशन मिळालं नाही, तरी पाण्यातल्या काय म्हणतात ना, त्या मासा पाण्याविना तशी कुठेतरी तडफड होते अशी एखाद्याची. आणि यू रिअली मिस दॅट असोसिएशन. यू रिअली मिस दॅट असोसिएशन सो मच दॅट यू रिअली लुक फॉरवर्ड टू मीटिंग देम, की त्यांना आपल्याला परत भेटायचंय कधी आणि परत आपला क्लास कधी आहे? अरे, कधी शनिवार येतोय? आणि कधी आपण पुन्हा ते असोसिएशन मिळतंय. कारण कसं आहे, की ही भावना जोपासणं आणि त्याला प्रगतीच्या मार्गावर टाकणं हे कुठेतरी टप्प्या-टप्प्याने शक्य आहे. आणि हा टप्पा जो आहे ना, त्यातला साधू संघ हे जे असोसिएशन, हे कृष्ण भावना भावित व्यक्तींचं असोसिएशन हे खूप महत्वाचं आहे. कारण इथे कुठेतरी आपलं शेअरिंग होतं. आपण ज्ञान जे काही माझ्याकडचं ज्ञान मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतेय, कारण जेणेकरून तुमच्या ज्ञानामध्ये भर पडावी आणि तुम्हीही ती कृष्ण भावना इतरांमध्ये अजून रुजू करावी, हाच कुठेतरी तो दृष्टिकोन असतो. आणि तरच आपण या मायेच्या, नाहीतर बघा 2-3 दिवस तुम्ही घेऊन बघा, की तुमच्यातल्या भावनेमध्ये मग तुम्ही जर टीव्ही बघायला गेलात, पिक्चर बघायला गेलात, तुम्ही जर पेपर वाचायला सुरुवात केली, तुम्ही जर कुठेतरी क्लब्समध्ये जायला लागलात, कुठेतरी मीटिंग्समध्ये वेगळ्या, कुठेतरी डान्स शोज आहेत, इकडे-तिकडे. मी म्हणत नाही, तुम्ही जाऊ नका, कुठल्याही गोष्टीचा उपभोग घेऊ नका असं म्हणत नाही. भौतिक जगात आहात, सगळ्या गोष्टी करा. परंतु ती जी मोह माया आहे ना, ती माया इतकी क्विक आहे ना, ती कधी तुम्हाला त्या मायेच्या ह्याच्याखाली आणेल, हे मात्र आपल्याला माहिती नसतं आणि म्हणूनच आणि ती सुद्धा भगवंतांचीच आहे हो, हे जाणा आणि म्हणून ती स्ट्रॉंग आहे ती. ती माया शक्ती पण भगवंतांचीच निर्मिती आहे ना, म्हणून ती स्ट्रॉंग आहे. पण कृष्णांनी ज्ञान आध्यात्मिकही दिलंय हो तिथेच. म्हणून तर भगवद्गीता सांगितली आहे तुम्हा आम्हाला. कारण आपण भगवंतांचे अंश आहोत. आणि हे जाणू शकतो पण विस्मरण झालंय आणि म्हणूनच ते कुठेतरी अशा पद्धतीने स्मरणात आणून दिलं जातं आणि मगच त्या मायाशक्तीच्या तावडीतून ती व्यक्ती मुक्त होऊ शकते. इंद्रियस्येन्द्रियस्यार्थे रागद्वेषौ व्यवस्थितौ तयोर्न वशमागच्छेत्तौ यस्य परिपंथिनौ. इंद्रिय आणि इंद्रिय विषय यांच्याशी संबंधित आसक्ती आणि विरक्ती यांना नियंत्रित करण्यासाठी नियम आहे.
मनुष्याने अशा आसक्ती आणि विरक्तीने प्रभावित होऊ नये, कारण आत्मसाक्षात्काराच्या मार्गात ते अडथळेच आहेत. बघा, पुन्हा आपल्याला त्याच गोष्टीवर कुठेतरी कृष्ण भावनेचं महत्व तर आपण जाणतो आहोत आणि या कृष्ण भावनेमध्येच आपण स्वतःला शरीर नाही आत्मा आहे ही गोष्ट सांगणं सोपं आहे, पण आपण जेव्हा त्याला काय म्हणतो ना त्याला त्याचं आकलन होऊन आपण जी गोष्ट तेव्हा जाणण्याचा जास्तीत जास्त त्याच्याविषयी जाणण्याचा प्रयत्न करायला लागतो, की मग शरीर नाही आत्मा आहे, मग हा आत्मा अविनाशी आहे, मग आपण का रडत बसतो, का या गोष्टींविषयी हे करत बसतो. मग तेव्हा आपण जेव्हा जेव्हा काही गोष्टींना आपण संपर्कात येतो, काही गोष्टींच्या आपण वी फेस सर्टन थिंग्स, तेव्हा त्या फेस करताना आपल्याला त्या ज्ञानाचा निश्चितच फायदा होतो. परंतु इथे भगवंत काय सांगतायत मग, की मग या गोष्टींना इंद्रिय आणि इंद्रिय विषय या संबंधित जी आसक्ती, मग ज्या इंद्रिय विषयांचा भोग केला जातो, आसक्ती आणि विरक्ती यासाठी नियम आहेत. फॉर एक्झाम्पल काय, की लग्न ही एक संस्था आहे, बरोबर? लग्न संस्था ही एका स्त्री पुरुषामध्ये होते. एक स्त्री आणि पुरुष त्या लग्न बंधनात अडकतात आणि म्हणून मग ह्या बंधन आणि त्यालाच सांगितले नियम आणि म्हणून या लग्न संस्थेचे काही नियम आहेत. आसक्ती आणि विरक्ती बघा, इंद्रिय विषय मग इथे कुठेतरी संभोग केला जातो स्त्री पुरुषामध्ये, पण नियम आहेत त्याचे. मग ती स्त्री त्या पुरुषाशीच बांधील असते किंवा तो पुरुष त्या स्त्रीशी बांधील असतो आणि मग त्याला त्या पुरुषाला सुद्धा परस्त्रीशी संबंध करणं हे निर्बंध त्याचा ते निश्चितच कुठेतरी त्यांनी टाळलं पाहिजे आणि त्याचा निग्रह करणं त्या स्वतःच्या इंद्रिय तृप्तीला आणि त्या इंद्रिय विषयांना हे आपण जाणतो, की मग अनेक पूर्वी सुद्धा आपण बघितलंय मग अनेक राण्या असणं आणि हे असणं या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या इंद्रिय विषयाशी निगडीत आहेत. आणि म्हणूनच मग असे नियम असतानाही जेव्हा मनुष्य परस्त्रीकडे संबंध ठेवण्याचा कल करतो, तेव्हा त्या प्रवृत्तीला निग्रह करणं आवश्यक आहे. कारण मग मनुष्याने त्या नियमांचं पालन करणं हे आवश्यक आहे. त्या नियमांचं काटेकोरपणे स्वतःमध्ये ते आणणं आवश्यक आहे. नाहीतर मग ते आत्मसाक्षात्काराच्या मार्गात अडथळेच आहेत. मग इस्कॉन का 4 नियम सांगतं? मेन मेन 4 नियम काय आहेत इस्कॉनचे? की मांसाहार करू नका, परस्त्रीशी संबंध ठेवू नका, मद्यपान करू नका आणि जुगार खेळू नका. कारण हे सगळे चारीही तुमच्या भावनेशी निगडीत आहेत. मांसाहार तुम्ही कुठेतरी दुसऱ्या प्राण्याविषयी तुम्हाला कुठेतरी मत्सर वाटतोय, की ह्याने जगू नये आणि म्हणून त्याला न जगता त्याला मारून त्याला खाल्लं जातं स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी. तसंच मग मद्यपान केलं जातं. कुठेतरी या सगळ्या नियमांचं उल्लंघन केलं जातं. हे सगळे कुठेतरी काटेकोरपणे पाळले गेले पाहिजेत आणि म्हणूनच आपल्याला सांगितलं जातंय, की मनुष्य जेव्हा कृष्ण भावनेवर आसक्ती ठेवल्याने किंवा श्रीकृष्णांच्या प्रेममयी सेवेमध्ये नेहमी कर्म करण्याने मनुष्य सर्व इंद्रियजन्य कृत्यांपासून अनासक्त होतो. म्हणून जीवनाच्या कोणत्याही स्थितीत मधून कृष्ण भावनेपासून कोणीही अनासक्त होण्याचा प्रयत्न करू नये. सर्व प्रकारच्या इंद्रियांच्या आसक्तीपासून अनासक्त होण्याचा मूळ उद्देश म्हणजे कृष्ण भावनेच्या स्तरावर स्थिर होणे. ती कृष्ण भावनामध्ये जर जी कृष्ण भावना जर एकदा स्वतःमध्ये रुजू करण्याचा प्रयत्न केला तर आपोआपच ते निर्बंध घातले जातात. आपोआपच त्या इंद्रियांवर नियंत्रण येऊ शकतं. कारण ती भावनाच बदललेली असते. आणि म्हणूनच कृष्ण भावनेवर आसक्ती ठेवल्याने कृष्ण म्हणून ती जी आसक्ती आहे ती कृष्णाविषयी आसक्ती. अनर्थ निवृत्ती कशापासून? तर त्या सगळ्या षड्रिपूंपासून. पण आसक्ती कोणाविषयी? कृष्णाविषयी. कृष्ण भावनेविषयी आसक्ती जर ठेवली तर निश्चितच व्यक्ती या सर्व आसक्ती इंद्रिय विषयांच्या आसक्तीपासून निश्चितच मुक्त होऊ शकतो. मग पुढे कुठेतरी त्या कर्माविषयी. मग ते कर्म करताना स्वतः बघा काय सांगितलं, श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मान् स्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनः श्रेष्ठ श्रेयः परधर्मो भयावहः. बघा, इतरांच्या कर्मांचं मग इथे का सांगितलं आहे, की जसं आधीच्या श्लोकात सांगितलं की काही नियम आहेत आणि ते नियम पाळणं जाणं.
मग आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये ते अडथळे आणतात जेव्हा त्या नियमांना जाणलं जात नाही. पण जर मनामध्ये कृष्ण भावना असेल तर निश्चितच त्या इंद्रिय विषयांच्या त्या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण आणलं जाऊ शकतं. आणि मग इथे भगवंत सांगतायत की इतरांच्या कर्मांचं उत्तम रीतीने पालन करण्यापेक्षा स्वतःच्या नियत कर्मांचं दोषयुक्त असले तरीही पालन करणे अतिशय श्रेयस्कर आहे. स्वतःचे कर्म करताना जरी एखाद्याचा विनाश झाला तरी दुसऱ्याचं कर्म करण्यापेक्षा ते श्रेयस्कर आहे, कारण दुसऱ्याच्या मार्गाचं अनुसरण करणं भयावह असते. बघा इथे काय सांगतायत भगवंत, की इतरांच्या मग दुसऱ्यांच्या कर्माला आपण किती चांगल्या प्रकारे करू शकतो हे प्रूव्ह करण्यापेक्षा स्वतःचं विहित कर्म योग्य पद्धतीने पार पाडा. भले त्याच्यामध्ये दोष असू दे, ते दोषांनी भरलेलं असू दे, भले ते परफेक्ट नसू दे, पण तुमचं कर्म आहे, ते तुमचं कर्म, तुमचं कर्तव्य आहे. इतरांचं कुठेतरी जसं आपण कॉर्पोरेट जगामध्ये आणि हे ते बघतो की अरे मी याचं काम कशा प्रकारे करून दाखवतो बघूया म्हणजे मला प्रमोशन मिळेल. म्हणजे ह्या गोष्टी त्या प्रकारे केल्या जातात, पण त्याच्यामध्ये कुठला कुठला प्रूव्ह केलं जातं स्वतःला. कुठेतरी ती ती जी प्रवृत्ती असते ना ती कुठेतरी चुकीची प्रवृत्ती असते. आणि म्हणूनच इथे भगवंत सांगतायत की दुसऱ्याचं कर्म करण्यापेक्षा ते श्रेयस्कर आहे, कारण दुसऱ्याच्या मार्गांचं अनुसरण करणं हे भयावह असते. मग इथे आपल्याला कुठेतरी उदाहरण घेताना पुढे सांगितलेलं आहे तात्पर्यामध्ये, की मग ब्राह्मण आणि क्षत्रिय यातला फरक बघा, की ब्राह्मणाने क्षत्रियासारखं ब्राह्मणाने जे गुण जे जे वेद कर्मांचा अभ्यास करायचा आहे तोच अभ्यास करावा, त्याने क्षत्रिय बनायला जाऊ नये. तसं क्षत्रियाने सुद्धा जरी तो रजोगुणात असला तर ब्राह्मण काय तर गुणांद्वारे बघा गुणकर्मांद्वारे ब्राह्मण हा सत्व प्रकृतीमध्ये आहे, तसा क्षत्रिय रजोमध्ये आहे, वैश्य हा रजोमध्ये आहे आणि क्षुद्र हा रज आणि तमोमध्ये आहे. म्हणून कुठेतरी राजसिकता जरी असली तरी क्षत्रियाने आपल्याच कर्माचं पालन योग्य पद्धतीने करावं. इथे भगवंत अर्जुनाला तेच सांगतायत, तू क्षत्रिय आहेस म्हणून ते युद्ध कर, युद्ध करताना मारले गेले लोक तरी चालेल, विनाश झाला लोकांचा तरी चालेल, पण तू तुझं कर्तव्य करतोयस, त्या कर्तव्यापासून तू मात्र ढळू नकोस. मग जेव्हा कृष्ण भावना पुढे जाऊन सांगितलंय की क्रमाक्रमाने या गोष्टींमध्ये बदल घडू शकतो. कशा प्रकारे घडू शकतो? कारण मनुष्य जेव्हा आपण हे तात्पर्यातलं थोडंसं मी तुमच्यासाठी वाचते, जेव्हा मनुष्य भौतिक गुणांच्या अधिपत्याखाली असतो तेव्हा त्याने आपल्या विशिष्ट परिस्थितीनुसार एक मिनिट. तेव्हा त्याने आपल्या विशिष्ट परिस्थितीनुसार शास्त्रांच्या नियमांचं पालन केलं पाहिजे, तर इतरांचं अनुकरण करू नये. उदाहरणार्थ जसं मी आता सांगितलं, सत्वगुणामधला ब्राह्मण असतो तो अहिंसक असतो, पण क्षत्रिय हा राजसिक आहे, त्यामुळे त्याला हिंसक बनण्याची मुभा आहे. जसं आपण म्हणतो की आपण एखाद्या प्राण्याला मारणं हे चुकीचं आहे, आपण मांसाहार करतो हे हे आपण चुकीचं आहे, एखाद्या प्राण्याची हत्या करतो आपण हे आपलं कर्म चुकीचं आहे. पण हेच वाघाने जर हरणाला मारून खाल्लं तर ते चुकीचं नाही करत, त्याचं ते पापकर्म होत नाही, कारण त्याची ती गरज आहे, तो त्याच्यावरच अवलंबून असतो. आणि म्हणूनच हे इथे जाणायचे की ब्राह्मण हा हिंसक नाहीये, पण क्षत्रिय हा हिंसक असू शकतो, कारण तो त्याच्या गुणकर्मानुसार त्याप्रमाणे आहे. यास्तव अहिंसक तत्वांचं पालन करणाऱ्या ब्राह्मणांचं अनुकरण करण्यापेक्षा क्षत्रियाने हिंसक नियमांचं पालन करतेवेळी पराभूत होणं हेच त्याच्यासाठी श्रेयस्कर आहे. म्हणून ही जी वर्णाश्रम पद्धती भगवंतांनी निर्माण केलेली आहे, गुणकर्मानुसार, कुठल्याही जन्मानुसार, कुठल्याही धर्मानुसार नाही हो, गुणकर्मानुसार त्याची विभागणी आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, क्षुद्र, वैश्य आणि क्षुद्र हे सत्व, रज आणि तम गुणांच्या बरोबरच त्या कुठल्या कुठल्या गोष्टींनी त्यांनी त्यांचा अवलंब केला पाहिजे हेही त्यांना त्याप्रमाणे सांगितले. कर्म काय केलं पाहिजे. आणि मग जेव्हा आपण काय म्हणतो की त्यांच्यासाठी ते श्रेयस्कर आहे, तरीही जेव्हा एखादा भौतिक गुणांच्या जो गुणातीत झालाय बघा, आता इथे काय जाणायचंय की इथे आपल्याला कृष्ण भावनेतील जी व्यक्ती आहे, मग गुणकर्मांच्या विभागणीनुसार ब्राह्मण क्षत्रियाने आपलं विहित कर्म योग्य पद्धतीने पार पाडणं हेच आवश्यक दिलेलं आहे.
पण जेव्हा मनुष्य कृष्ण भावनेमध्ये येतो, जेव्हा तो गुणातीत होतो, सत्व रज आणि तम गुणांच्या पलीकडे जाऊन जेव्हा एखादं कर्म करतो, तेव्हा तो प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली कुठलीही गोष्ट कृष्ण भावनेमध्ये करू शकतो. मग एखादा ब्राह्मण क्षत्रियाप्रमाणेही वागू शकतो किंवा क्षत्रिय ब्राह्मणाप्रमाणेही होऊ शकतो. जिथे विश्वामित्रांचं उदाहरण दिलेलं आहे, परशुरामांचं उदाहरण दिलंय, ते क्षत्रिय होते पण ते ब्राह्मणांसारखे. जे परशुराम मूळतः ब्राह्मण होते, परंतु त्याने क्षत्रिय म्हणून कार्य केले, आणि ज्या विश्वामित्रांविषयी जे मूल क्षत्रिय होते पण नंतर त्यांनी ब्राह्मण म्हणून कार्य केले, कारण ते कुठेतरी त्या अध्यात्म पातळीवर त्या उच्च स्तरापर्यंत पोहोचलेले होते, गुणातीत झालेले होते, पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये होते, दिव्य स्तरामध्ये होते, आणि म्हणून त्या दिव्य स्तरावर स्थित असल्याने ते त्याप्रमाणे करू शकतात. पण जोपर्यंत एखादी भौतिक स्तरावर आहे, तोपर्यंत भौतिक प्रकृतींच्या गुणानुसारच ते कर्म केलं पाहिजे. क्षत्रियाने क्षत्रियाचं कर्म, ब्राह्मणाने ब्राह्मणाचं कर्म, क्षुद्राने क्षुद्राचं कर्म, वैश्याने वैश्याचं. मग भगवंतांनी कुणालाही कमी लेखलेलं नाही, सर्वांना सारखंच लेखलंय. प्रत्येक जण कृष्ण भावनेमध्ये येऊ शकतो. मग एखादी ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, क्षुद्र असो, तो आपल्या कर्मांनी निश्चितच कृष्ण भावनेमध्ये येऊ शकतो. पण त्यांनी आपलं कर्तव्य योग्य पद्धतीने पार पडणं आवश्यक आहे. अर्जुन उवाच. आता अर्जुन प्रश्न विचारतो. सगळं ज्ञान घेतलं अर्जुनाने. कृष्ण भावना म्हणजे काय आहे, कर्म कृष्ण भावनेत का केलं पाहिजे, त्या कर्म बंधनात अडकायचं नाहीये, ती कृष्ण भावना म्हणजे काय आहे, भगवंत कोण आहेत, भगवंतांचं जे भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, की आपण भोगता नसून मग कशा प्रकारे तो जो मी आहे तो बाजूला ठेवला पाहिजे, हे सगळं ज्ञान भगवंत अर्जुनाला देत आहे. हे सगळं ज्ञान घेतल्यावर अर्जुनाच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला. बघा, हे वृष्णीवंशजा तो विचारतोय अर्जुन कृष्णांना. अथकेन अर्जुन उवाच. अथकेन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजितः. अनिच्छन्नपि, बघा, अनिच्छेने. मग अर्जुन म्हणतोय, हे वृष्णीवंशजा, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही जणू काही बरेच पाप कर्मे करण्यास प्रेरित होतो. मग भगवंतांना हे प्रश्न अर्जुनाने विचारलाय, की मग जर एखाद्याची इच्छा नसेल तरी का तो त्या पाप कर्मांमध्ये खेचला जातो, काय कारण आहे त्याचं? वाचाल प्रभूजी, तात्पर्य खूप सुंदर आहे. म्हणून हरे कृष्ण. माताजी स्क्रीन दिसत आहे. दिसली? नेट इश्यू असेल. स्क्रीन दिसतीये सगळ्यांना? हो, दिसते. ते दिसते. ओके, हरे कृष्ण. वाचाल प्रभूजी, वाचा. वाचू का मी? येस प्रभूजी, वाचा. तात्पर्य वाचायचं ना? हा. तात्पर्य: जीव हा भगवंताचा अंश असल्यामुळे मूलतः आध्यात्मिक, विशुद्ध आणि सर्व भौतिक कल्मशापासून मुक्त असतो. म्हणून स्वभावतः तो भौतिक जगाच्या पापामुळे प्रभावित होत नाही. परंतु जेव्हा तो भौतिक प्रकृतीशी संबंधित असतो तेव्हा तो निसंकोचपणे अनेक पापमय मार्गाचे आचरण करतो. कधी कधी या प्रकारचे आचरण करण्याची त्याची इच्छा नसते. यास्तव जीवाच्या विकृत स्वभावाबद्दल अर्जुनाने श्रीकृष्णांना विचारलेला प्रश्न समर्पक होता. जरी काही वेळा जीवाला पाप करावयाचे नसले तरी त्याला बरेच त्या पाप करावयास भाग पडते. तथापि पापकर्म करण्यास अंतर्यामी परमात्मा प्रेरित करीत नसून इतर कारणामुळे पापकर्मे घडतात. त्या संबंधी पुढील श्लोकात भगवंतांनी सांगितले आहे. हरिकृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद. आणि म्हणून अर्जुनाने हा प्रश्न विचारलेला खूप समर्पक आहे. भगवंत त्याविषयी पुढच्या श्लोकामध्ये विशेष निरूपण करतायत त्याचं, आणि त्याचं विवेचन करून सांगितलेलं आहे आपल्याला, की मग पापकर्म करण्यासाठी अंतर्यामी परमात्मा प्रेरित करत नाहीये. ती कारण काय आहे आणि त्या कुठल्या कारणाने ती पापकर्म घडतायत. एखाद्या व्यक्तीची इच्छा नसेल तरीही तो त्या पापकर्मात का बळेच खेचला जातो.
आपण या भौतिक प्रकृतीमध्ये खूप अनुभवतो हे. म्हणजे मला असं दिसतं की बऱ्याच वेळेला आपण की एखादी व्यक्ती खूप स्वच्छ आहे स्वतःच्या प्रिन्सिपल स्वतःच्या तत्वांशी, पण तरीही एखाद्या पर्टिक्युलर असोसिएशन मध्ये आल्यानंतर कशी ती व्यक्ती बदलते आणि कशी त्या पापकर्मामध्ये खेचली जाते आणि कशा प्रकारे ती मग काय ती गोष्ट आहे तेच आपल्याला जाणायचं. आणि म्हणून भगवंत सांगतायत श्री भगवान वाच काम एष क्रोध एष रजो गुण समुद्भवः महाशनो महापाप्मा विद्येन मिह वैरिणम. काय वैरी आहे बघा, काय शत्रू आहे बघा. तुमचा आमचा शत्रू काय तर काम वासना. आणि म्हणून भगवंत म्हणतायत श्री भगवान म्हणाले हे अर्जुना, रजोगुणांच्या संपर्कातून उत्पन्न झालेला हा काम आहे आणि नंतर तो क्रोधामध्ये रूपांतरित होतो. तोच या जगताचा सर्व भक्षक महापापी शत्रू आहे. बघा भगवंत सांगतायत की ज्या आपण दुसऱ्या अध्यायातही आपण तेच बघितलं, कामात क्रोधोभिजायते. जसं काम क्रोधामध्ये ज्या ज्या स्त्री पुरुषांचं आपण उदाहरण घेतलं की एका मुलीला मुलगा आवडतोय इथपर्यंत आसक्ती आहे हो, कुठेतरी फक्त ती मटेरियल आसक्ती आहे, कुठेतरी फक्त ते एक कुठेतरी वाटणं आहे, पण ते वाटणं कधी त्या कामामध्ये रूपांतरित होतंय ते नकळत होतं. आणि मग त्या काम जर ती ती जर इच्छा पूर्ण होत नसेल आणि काही गोष्टींची अपेक्षा पूर्णपणे त्या व्यक्ती ती जर अपेक्षेला पूर्णपणे पूर्ण करत नसेल तर त्या कामाचं रूपांतर क्रोधामध्ये होतं. आणि मग तो क्रोध कधी त्या बुद्धीचा नाश करतो आणि कधी त्या मनाचं पतन करतो याची तमाही, याचा आपल्याला काय म्हणतो ना, याची तुम्हाला कल्पनाही येणार नाही. असं असं मिनिटात सेकंदामध्ये त्या गोष्टी होऊ शकतात. आणि म्हणून या सगळ्या जगताचा सर्व भक्षक महापापी शत्रू ही काम वासना आहे. जसं आंबट चिंचेच्या संपर्कामुळे दुधाचं दह्यामध्ये रूपांतरित होतं, त्याचप्रमाणे एखादी व्यक्ती जरी कृष्ण भावनेमध्ये असेल आणि भगवंतांच्या प्रेम भावनेमध्ये असेल, त्याच्या भगवंतांशी असणाऱ्या प्रेम भावनेचं रूपांतर काम वासनेत काम विकारात होऊ शकतं. आणि या कामाची तृप्ती जेव्हा होत नाही तेव्हा त्याचं क्रोधात रूपांतर होतं आणि क्रोध मोहामध्ये जाऊन त्या मोहामुळे भौतिक अस्तित्व आणि मग ती अपेक्षा आणि त्या चक्रामध्ये ते चालूच राहतं. म्हणून हा काम जीवाचा महाशत्रू आहे. आणि केवळ हाच काम विशुद्ध जीवाला भौतिक जगतामध्ये गुरफटून राहण्यास प्रेरित करतो. आणि म्हणूनच मग ती जी काम वासना आहे ती सतत मला हे हवंय, आणि मग ती जी इच्छा आहे ना, भगवंतांनी जी इच्छेची सूट दिली आहे बघा, ती इच्छा म्हणजेच कुठेतरी वासनेमध्ये त्याचं रूपांतर होतं. आणि म्हणून मग जितकी ती इच्छा राहील तितकं या योनीमध्ये परत परत तो जन्म घेतला जातो. मला मांसाहार करायचा आहे, मला हे मांस खायचंय, मग त्याचा जन्म पुढे मिळतो. प्रभुपादांनी सांगितलं, प्रभुपाद चालले होते रस्त्याने आणि काही लोक फिशिंग करत होते, त्या माशांना पकडू पाहत होते. प्रभुपाद म्हणाले यांचा पुढचा जन्म निश्चित आहे, यांना पुढचा जन्म माशाचा आहे. कारण कुठेतरी ती इच्छा की हे मला करायचंय, हे खायचंय. मग एखाद्या आहे. व्यक्तीला हॅलो, हरे कृष्ण. मग जेव्हा वस्त्रहीन किंवा काही वस्त्र कमी वस्त्रामध्ये काही असतात, मग त्यांना झाडाचा जन्म येतो पुढचा, मग राहा, विवस्त्र राहा, कितीही तुम्ही जन्म, पुढचा जन्म तुम्हाला तो निश्चित आहे. म्हणून ही जी इच्छा, ही जी वासना आहे ती तुमचा पुढचा जन्म आणि तुम्हाला या योनीमध्ये फिक्स करत असते आणि तिथेच तुम्ही गुरफटून राहता. क्रोध हा या तमोगुणाचं प्रकटीकरण आहे. प्रकृतीचे हे गुण स्वतःला क्रोध आणि तत्सम उपविकारांच्या रूपात प्रकट करत असतात. म्हणूनच जर रजोगुणांचं तमोगुणाप्रत अधःपतन करण्याऐवजी त्याची जगण्याच्या आणि कर्म करण्याच्या विधीद्वारे सत्वगुणात उन्नती केली तर मनुष्याचं क्रोधामुळे आणि अधःपतनापासून जे अधःपतन होत आहे त्या गोष्टीचं रक्षण केलं जाऊ शकतं आध्यात्मिक आसक्तीद्वारे. म्हणून जेव्हा आपण 14व्या अध्यायामध्ये सत्व रज आणि तम या गुणांमध्ये कशी रस्सीखेच चालू असते, त्याच्यामध्ये जर सात्विकता, जर रजोगुणाला तमोगुणात रूपांतर न करता जर सात्विकतेमध्ये आणण्याचा प्रयत्न केला, जर आध्यात्मिक मार्गावर उन्नती केली तर निश्चितच ते अधःपतन टळलं जाऊ शकतं. आणि म्हणून या कामवासनेला निश्चितच टाळायचं आहे. मग ही कामवासना कशा प्रकारे आच्छादित आहे तर त्याचं कुठेतरी
उदाहरण दिलेले. धूमेनाव्रियते वर्हि यथा दर्शो मलेन यथोल्बेनावृतो गर्भस्तथा तेनेदमावृतम्. हरे कृष्ण. पुढचा श्लोक मी तुम्हाला वाचायला देईन. माताजी वाचत होत्या का कोणी? भारती माताजी वाचत होत्या. पुढचा श्लोक वाचा माताजी, काही हरकत नाही. ज्याप्रमाणे धुराने अग्नीला, बघा कशा प्रकारे इथे उपमा दिलेली आहे, उदाहरण दिलंय भगवंतांनी. ज्याप्रमाणे धूर हा अग्नीला आच्छादित करतो, आरशावरती धूळ साठते, धूळ आरशाला आच्छादित करतं, गर्भाला वारेने आच्छादिले जातं, वार जी असते ना ती गर्भाला आच्छादित करत असते, त्याचप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छादिला जातो. म्हणजे हा जो जीव आहे, हा भौतिक प्रकृतीतला जीव, जीव म्हणजे कोणतं? 84 लक्ष योनीतून ज्याच्यामध्ये जो परमात्म्याचाच अंश आहे, पण ज्याच्यामध्ये जीवित म्हणजे जो जीव आहे, तो जीव या कामाद्वारे आच्छादिला जातो. कारण त्या इच्छेची सूट आहे, म्हणून मग ती वासना मनामध्ये जागृत केली जाते आणि अशा प्रकारे ते आच्छादिले जाते. आवृत्तम ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिणा. हरे कृष्ण. भारती माताजी, तुम्हाला वाचायचे श्लोक वाचा. आवृत्तं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिणा कामरूपेण कौन्तेय दुष्पूरेण नलेन च. छान माताजी. हरे कृष्ण. अनुवाद हरे वाचायचा माताजी? अनुवाद वाचाल? हो, वाचते ना. वाचा. याप्रमाणे ज्ञानी जीवाची शुद्ध चेतना त्याच्या कामरूपी नित्य शत्रूद्वारा अच्छी दिली जाते. काम कधीच संतुष्ट होत नाही आणि तो अग्नीप्रमाणे जळत असतो. तात्पर्य वाचायचे. वाचा माताजी. मनुस्मृतीत म्हटले आहे की ज्याप्रमाणे इंधनाच्या निरंतर पुरवठ्याने अग्नी विझला जात नाही, त्याचप्रमाणे अमर्यादित इंद्रिय तृप्ती केली तरी काम तृप्त होऊ शकत नाही. भौतिक जगतामध्ये सर्व क्रियांचा केंद्रबिंदू मैथुन हाच आहे आणि म्हणून भौतिक जगताला मैथुन्य आगार किंवा संभोग जीवनाची बेडी असे म्हटले जाते. एका सामान्य कारागृहात गुन्हेगारांना गजाआड ठेवण्यात येते, त्याचप्रमाणे भगवंताच्या नियमांची अवज्ञा करणाऱ्या गुन्हेगारांना मैथुन जीवनाची बेडी घातली जाते. इंद्रिय तृप्तीवर आधारित भौतिक संस्कृतीची प्रगती ही जीवात्म्याच्या भौतिक अस्तित्वाची कालमर्यादा वाढविण्यास कारणीभूत ठरते. म्हणून हा काम म्हणजे अज्ञानाचे प्रतीक आहे आणि या कामामुळेच जीवाला भौतिक जगतात राहणे भाग पडते. जेव्हा मनुष्य इंद्रिय तृप्तीचा भोग घेतो तेव्हा त्याला थोड्याफार सुखाची अनुभूती होत असेल, पण तथाकथित सुखाचा तो अनुभव हा इंद्रिय भोग करणाऱ्याचा परम शत्रू आहे. हरे कृष्ण. हरे माताजी. कृष्ण. धन्यवाद. आणि म्हणूनच जसं इंधनाच्या निरंतर पुरवठ्याने अग्नी विझला जात नाही, कारण त्याच्यामध्ये ते इंधन घातलंच जर गेलं तर तो अग्नी विझणार नाही. अग्नी कशाने विझेल? तर पाण्याने विझेल. पण त्याच्यात जर इंधन घातलं गेलं तर तो अजून उद्विग्न होत जाईल. त्याचप्रमाणे हे मैथुन म्हणजे कसं म्हटलंय? संभोगाची, की तथाकथित जे सेक्स केलं जातं या भौतिक जगतामध्ये, त्या संभोग जीवनाची बेडी, त्याला मैथुन्य आगार या भौतिक जगताला म्हटलंय. कारण ते कितीही वासना त्याची ज्याच्यामध्ये त्याची चुकीच्या पद्धतीने वासना असते, एक प्रकारची काम वासना असते, ती वासना कधीच पूर्ण होऊ शकत नाही, कारण ती शेवटी वासना आहे. आणि म्हणूनच मग ज्याप्रमाणे गुन्हेगाराला एखादी गजाआड ठेवलं जातं, त्याचप्रमाणे त्या मैथुन आगारमध्ये, त्या मैथुन्य आगारामध्ये किंवा ज्या वासनेची जो इंद्रिय तृप्तीसाठी अजून इच्छा करत असतो, तो कुठेतरी भगवंतांच्या नियमांचं उल्लंघन करत असतो आणि म्हणून मग पुन्हा पुन्हा या दुःखालयामध्ये आणलं जातं, पुन्हा या मैथुन जीवनाची बेडी घातली जाते. अशा प्रकारे तो या दुःखालयम, ज्याला दुःखालयम म्हटलंय भगवंतांनी, कारण जिथे जन्म मृत्यू जरा व्याधी या दुःखालयामध्ये परत त्याची त्याला यावं लागतं.
आणि म्हणूनच अशा प्रकारे मनुष्य इंद्रिय तृप्तीचा भोग घेतो तेव्हा त्याला थोड्याफार सुखाची जर अनुभूती होत असेल, पण तथाकथित सुखाचा तो अनुभव इंद्रिय भोग करणाऱ्याचा परम. मग जो त्याच्याकडे वासनेने बघतोय, जो त्या रजोगुणात तमोगुणात आहे, तो मात्र त्याच्यासाठी मात्र मग जिथे कृष्ण भावना आहे तिथे निश्चितच त्या लग्न संस्थेमध्ये एक स्त्री पुरुषाला ते त्या पद्धतीने संभोग करून मग कृष्ण भावना भावित संततीची निर्मिती करणं ही निश्चितच काही योग्य गोष्ट आहे. परंतु ती जेव्हा वासनेमध्ये रूपांतरित होते तेव्हा मात्र तो परम शत्रूच मानला गेला पाहिजे. अशा प्रकारे त्या गोष्टीला जाणायचं आहे. इंद्रियाणि मनोबुद्धिर्यस्याधिष्ठानमुच्यते एतैर्विमोहयत्येष ज्ञानमावृत्य देहिनम्. मग कशा प्रकारे 3 गोष्टींची संलग्नता आपल्याला इथे जाणवली. मग ही कामवासना कुठे बसते, कुठल्या गोष्टींवर बसते, तर इंद्रिय, ज्ञानेंद्रिय, मन आणि बुद्धी या 3 गोष्टींवर ही वासना, हे काम वासनेचं आच्छादन, ही कामाची निवास स्थानं आहेत. यांच्याद्वारे काम आत्म्याच्या शुद्ध ज्ञानाला आच्छादित करतो आणि त्याला मोहित करतो. मग जसा तो रथ आपल्याला बघायचा आहे ना, की ज्याच्यामध्ये इंद्रिय आहे, मन आहे, बुद्धी आहे, तो आत्मा आरूढ झालेला आहे त्या रथामध्ये. पण त्या आत्म्याला आध्यात्मिक अन्न न देता त्याच्या शुद्ध ज्ञानाला कशाने आच्छादलं, तर काम वासनेने. कारण की जेव्हा मन, बुद्धी याच्यावरती कामवासना, इंद्रिय, मन आणि बुद्धी याच्यावर जेव्हा कामवासना येते तेव्हा तो आत्मा सुद्धा त्याच गोष्टीकडे मोहित केला जातो. तस्मात् माताजी वाचायचंय ते मी हा पूर्ण करते. तस्मात् त्वमिंद्रियाण्यादौ नियम्य भरतर्षभ पाप्नानां प्रजहीयेनं ज्ञान विज्ञान नाशनम. हे भरतर्षभ अर्जुना, इंद्रियांचं नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा म्हणजे कामवासनेचा प्रारंभीच निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. भगवंत सांगतायत की हे ज्ञान किती महत्वाचं आहे. म्हणून ज्या ज्ञानी मनुष्याचं महत्व आपल्याला पुढच्याही अध्यायांमध्ये जाणायचंय की हे ज्ञान आहे, हे ज्ञान हे अज्ञानाच्या अंधकाराचा विनाश करत असतं. आणि म्हणून या कामरूपी जे अज्ञान आहे आणि या आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणारं ही जी कामवासना आहे त्याचा तू वेळीच वध कर, निग्रह मनामध्ये कर आणि त्या प्रकारे तू त्याचा वध कर. इंद्रियाणि पराण्या पुरींद्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिर यो बुद्धे परतस्तु सहा. कार्य करणारी ही इंद्रिय जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहेत. बघा, ज्या रथाचं मी तुम्हाला आपण 18 दिवसांच्या अध्ययनामध्ये आपण ती आकृती आठवत असेल तुम्हाला, तर 5 घोडे आहेत की जे आहेत कोण, तर जीभ आहे, त्वचा आहे, डोळे आहेत, नाक आहे आणि कान आहे. ही 5 ती इंद्रिय आहेत, ज्ञानेंद्रिय आहेत आणि ती या प्रकृतीपेक्षा जड आहेत, ती प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहेत. ही जड प्रकृती, ही जे मॅटर आहे त्याच्यापेक्षा ही इंद्रिय श्रेष्ठ आहेत. पण या इंद्रियांपेक्षा कोण श्रेष्ठ आहे, तर मन श्रेष्ठ. कारण मनाने त्या इंद्रियांना पकडलंय, मनाच्या दोऱ्यांनी त्या इंद्रियांना पकडलंय आणि त्या मनाच्या ज्या दोऱ्या आहेत त्या कोणाच्या हातात आहेत, बुद्धीच्या हातात आहे. कारण मन हे बुद्धी ही मनापेक्षाही श्रेष्ठ आहे, पण तो आत्मा या बुद्धीपेक्षा पण श्रेष्ठ आहे. म्हणून त्या आत्म्याला जेव्हा आध्यात्मिक अन्न दिलं जाईल तेव्हा ती बुद्धी आणि ते मन आणि ती इंद्रिय ही सगळी नियंत्रणात राहतील. हो, सगळी नियंत्रणात राहतील. आणि म्हणूनच ही सगळी इंद्रिय आणि मन आणि बुद्धी याच्यावर बसणारी ही जी काम वासना आहे ही इथेच कुठेतरी नियंत्रित केली जाऊ शकते. आणि त्यासाठीच हे जाणणं खूप आवश्यक आहे. एवं बुद्धे परं बुद्ध्वा संस्तभ्यात्मानमात्मना जहि शत्रुं महाबाहो कामरूपं दुरासदम. याप्रमाणे आपण स्वतः भौतिक इंद्रिय, मन आणि बुद्धी यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहोत असे जाणून हे महाबाहू अर्जुना, मनुष्यानं विचारपूर्वक आध्यात्मिक बुद्धीद्वारे, कृष्ण भावनेद्वारे मनाला स्थिर केलं पाहिजे.
याप्रमाणे आध्यात्मिक शक्तीद्वारे या कामरूपी अतृप्त अशा शत्रूवर विजय प्राप्त केला पाहिजे. हरे कृष्ण प्रभूजी, वाचणार कोणी तात्पर्य? शेवटचा श्लोक आहे. हरे कृष्ण माताजी. याप्रमाणे आपण स्वतः भौतिक इंद्रिय, मन आणि बुद्धी यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहोत असे जाणून, हे महाबाहो अर्जुन, मनुष्याने विचारपूर्वक आध्यात्मिक बुद्धीद्वारे श्री कृष्ण भावना मनाला स्थिर केले पाहिजे आणि याप्रमाणे आध्यात्मिक शक्तीद्वारे या कामरूपी अतृप्त शत्रूवर विजय प्राप्त केला पाहिजे. तात्पर्य: श्रीमद भगवद्गीतेचा हा 3रा अध्याय निश्चितपणे कृष्ण भावनेकडे निर्देश देताना सांगतो की मनुष्याने निर्विशेष शून्यवाद हेच अंतिम ध्येय न मानता भगवंताचा शाश्वत सेवकरूपी स्वतःचे स्वरूप जाणले पाहिजे. जीवनाच्या भौतिक अस्तित्वामध्ये मनुष्य निश्चितपणे काम प्रवृत्ती आणि भौतिक प्रकृतीच्या साधनांवर स्वामित्व गाजविण्याच्या इच्छेने प्रभावित होतो. सर्वांवर स्वामित्व गाजविण्याची आणि इंद्रिय तृप्ती करण्याची इच्छा म्हणजे बद्ध जीवांचा महान शत्रूच आहे. म्हणून कृष्ण भावनेच्या बळावर मनुष्य भौतिक इंद्रिय, मन आणि बुद्धी नियंत्रित करू शकतो. आकस्मिकपणे मनुष्य आपल्या कर्तव्याचा आणि विहित कर्मांचा त्याग करू शकणार नाही. परंतु भौतिक इंद्रिय आणि मन यापासून प्रभावित न होता स्वतःच्या विशुद्ध स्वरूपावर स्थिर झालेल्या बुद्धीद्वारे क्रमशः कृष्ण भावनेचा विकास करून मनुष्य दिव्य स्थितीमध्ये स्थिर होऊ शकतो. हेच या अध्यायाचे प्रमुख सार आहे. भौतिक जीवनाच्या स्थितीमध्ये स्थिर होऊ शकतो. हेच या अध्यायाचे प्रमुख सार आहे. भौतिक जीवनाच्या अपरिपक्व अवस्थेत तार्किक ज्ञान आणि तथाकथित योग साधनांच्या साहाय्याने इंद्रिय नियमन करण्याचे कृत्रिम प्रयत्न मनुष्याला कधीच आध्यात्मिक जीवन प्राप्तीमध्ये सहाय्यक ठरू शकत नाही. श्रेष्ठ बुद्धीद्वारे मनुष्याला कृष्ण भावनेमध्ये प्रशिक्षण मिळणे आवश्यक आहे. या प्रकारे भगवद्गीतेच्या कर्मयोग या 3ऱ्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण प्रभूजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण माता. हरे कृष्ण. अशा प्रकारे इथे आपण या कर्मयोगाला कशा प्रकारे जाणलंय. मग ही जी इच्छा आहे, जसं म्हटलंय ना की भौतिक प्रकृतीच्या साधनांवर स्वामित्व गाजवण्याच्या इच्छेने, कारण ही जी वासना जी आहे, रजोगुणातली ही जी वासना आहे, ही कुठेतरी मनुष्याला इतकं स्वतःच्या त्या अहंकाराला खतपाणी घातलं जातं की मग त्या इच्छेने तो प्रभावित होऊन मी गाजवणार आहे, आणि मग ती इंद्रिय तृप्तीची इच्छा आणि हे सगळं कुठेतरी त्या जीवनामध्ये त्याला बद्ध करत असतं आणि पुन्हा पुन्हा त्या भौतिक जगतामध्ये त्याचा जन्म होत असतो आणि त्या दुःखालयामध्ये, आणि तीच त्याची शिक्षा असते की त्या दुःखालयामध्ये पुन्हा पुन्हा त्या चक्रात तो अडकलेला असतो. परंतु मनुष्याने म्हणून काय जाणायचंय की जर कृष्ण भावना, आणि म्हणूनच इथे कर्मयोगाचं महत्व आपण हे जाणलेलं आहे. सगळी कर्म करायची आहेत, आपलं कर्तव्य, आपली विहित कर्म सगळी पार पाडायची आहेत, पण ती कृष्ण भावना मध्ये आहे. कृष्ण भावनेच्या बळावर मनुष्य भौतिक इंद्रिये, मन आणि बुद्धी नियंत्रित करू शकतो. जर कृष्ण मनामध्ये आहे आणि ती भावना जर ती जर कृतज्ञतेची भावना मनामध्ये आहे, तर निश्चितच त्या प्रकारे तो स्वतःच्या मनाला, बुद्धीला आणि त्या खोट्या अहंकाराला न जपता त्या प्रकारे तो मनाला आणि बुद्धीला मार्गदर्शन करू शकतो. इंद्रियांना नाही तर त्या मनाला जर मार्गदर्शन केलं तर त्याचप्रमाणे ती इंद्रिय वागतील आणि आपल्या मनाच्या कयात न जाता त्या मनाला आपल्या ताब्यात, ज्या 6व्या अध्यायात आपल्याला अजून मनाबद्दल जाणायचंय, आणि म्हणूनच या मनाला मार्गदर्शन करून त्या मनापेक्षा श्रेष्ठ असलेल्या बुद्धीला सुद्धा पूर्णपणे जपून, आणि मग इंद्रिय, मन आणि बुद्धी या तिन्ही वरती पूर्णपणे नियंत्रण मिळवू शकतो. काय चांगलं आहे, कुठे थांबायचंय, कुठे आपण स्वतःला नियंत्रित केलं पाहिजे, दिस इज द स्टॉप, दिस इज अ फुल स्टॉप, इथे नाही, याच्या पुढे आपण जायचं नाहीये, हे आपण चुकीचं वागतो. ही जी सत्सत विवेक बुद्धी आहे ना, ही सत्सत विवेक बुद्धी महत्वाची आहे, आणि ती बुद्धीच मनाला नियंत्रित करणारी, आणि ते मनच इंद्रियांना नियंत्रित करणार आहे. आणि म्हणूनच स्वतःच्या विशुद्ध स्वरूपात स्थिर झालेल्या बुद्धीद्वारे क्रमशः कृष्ण भावनेचा विकास करून मनुष्य दिव्य स्थितीमध्ये स्थिर होऊ शकतो. तरच तो त्या ट्रान्सेंडेंटल, तशा त्या दिव्य भावनेमध्ये स्वतःला कुठेतरी
प्रगत करू शकतो. मग फक्त आर्टिफिशियली हे मेडिटेशन मग सगळं करा. मेडिटेशन या गोष्टीला माझा काही कुठल्याही कुणाविषयी आपण काय म्हणतो ना टीका करणं किंवा त्या गोष्टीला अयोग्य म्हणणं नाही, परंतु ती कृष्ण भावना, भगवंतांविषयीची जी कृतज्ञतेची भावना आणि त्या परमात्म्याला, त्या परम तत्वाला, त्या परम कारणाला जाणून या गोष्टी करणं हे वेगळी गोष्ट आहे. मग तुम्ही भौतिक प्रकृतीमध्ये सगळ्याचा उपभोग घेऊ शकता, परंतु ती भावना महत्वाची आहे. कुठल्याही कृत्रिम प्रयोगाने हे मेडिटेशन, ही योग साधना आणि मग हा योगा केलाय नुसत्या शरीराला कुठेतरी एक्सरसाइज देऊन आणि मग त्या मनावरती मी असं मिळवू शकतो आणि एवढं हार्ड इतकं एफर्ट्स घेतलेत, अरे त्यापेक्षा तुम्ही भक्तीमध्ये स्वतःला आणा, त्या कृष्ण भावनेमध्ये स्वतःला आणा, कृष्णाला जाणा. वेदांचा अंत हा भगवंत आहे आणि तो भगवंतच परम कारण आहे, तोच परम तत्व आहे, तोच सगळ्याची तोच सगळ्याचा निर्माता आहे आणि त्यालाच सगळं अर्पण करायचंय. त्याचं आहे ते त्याच्यापाशी आहे. जसं त्यागाच्या चक्रातून आपण या अध्यायात जाणलं, कृष्णाचं तेच कृष्णापाशी जातंय. तो नैवेद्य जेव्हा अर्पण करतो तेव्हा कृष्णाचंच कृष्णाला अर्पण करतोय आपण. ही भावना महत्वाची आहे आणि म्हणूनच श्रेष्ठ बुद्धीद्वारे मनुष्याला कृष्ण भावनेमध्ये प्रशिक्षण मिळणं हे अत्यंत निकडीची गरज आहे काळाची. कारण मनुष्य खूप वाहवत चाललाय. हो, मग भागवत सांगताय अजून तर कलियुगाची फक्त 5,000 वर्ष झाली आहेत, 5,500. अजून खूप कलियुग बघायचंय. पण तिथे कुठेतरी आपण सुदैवी आहोत की आपल्याला चैतन्य महाप्रभूंचा हा हा हरे कृष्णाचा महामंत्र एक कुठेतरी धागा मिळालाय. हो, आपण त्या धाग्याला धरून राहूया आणि मग ती कृष्ण भावना आपल्यामध्ये जोपासूया. कारण आपण स्वतःला कुठेतरी आत्ता जन्माला आलोय, हे कुठेतरी आपण निश्चित आपल्याला हा मनुष्य जन्म मिळालाय की जिथे आपल्याला आध्यात्मिक मार्गावर स्वतःची उन्नती करायला एक चान्स मिळाला आहे, एक जन्म मिळाला आहे की ज्याचं आपण सार्थक करूया आणि पुन्हा या भौतिक जगतात परत फिरून नाही यायचं. ही कुठेतरी जिद्दीने, त्या जिद्दीने आपण त्या कृष्ण भावनेमध्ये स्वतःला अजून अजून प्रगत करूया. मग त्या प्रशिक्षणानेच आपण ती प्रगती साधणार आहोत. हरे कृष्ण. आपण 3रा अध्याय संपवतोय. मी रेकॉर्डिंग थांबवते, शेअरिंग थांबवते. काही